हरे कृष्णा. आपल्या सर्वांचं इस्कॉन बेंगलोरच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आपण आता आपल्या तिसऱ्या अध्यायासाठी सुरुवात करणार आहोत. त्याआधी आपण गुरूंच्या चरणी प्रणाम करूया आणि त्याचबरोबर आपण मंगलाचरण गाऊया आणि भगवानांचे आशीर्वाद घेऊन आपण तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजातं सर्वनरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् साधनललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्तुते. तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमो. नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. श्री श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्रीमद् भगवद गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्णा सर्वांना. सर्वांचं इस्कॉन बेंगलोरच्या वतीने आपला जो भगवद्गीतेचा अध्ययन वर्ग आहे की जो दुसऱ्या पातळीवरचा अध्ययन वर्ग आहे तिथे आपल्या सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करतो आहोत. तर तिसऱ्या अध्यायाचं आपण नाव समजून घेऊया. तर तिसऱ्या अध्यायाला काय म्हटले, कर्मयोग. म्हणजे काय की असं कर्म आपण करायचं की ज्याद्वारे आपण भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांच्याशी आपला संबंध पुन्हा प्रस्थापित करू शकू, त्यांच्याशी आपण जोडले जाऊ शकू, आपल्याला विस्मरण झाले त्यांच्याशी असलेले आपल्या संबंध. मग असा जो संबंध आहे भगवान यांच्याशी आपला की ते स्वामी आहेत आणि आपण सेवक आहोत. भगवान जे आहेत तर ह्यांचे आपण जीवात्मक अंश आहोत. मग हा जो संबंध आहे हा पुन्हा प्रस्थापित करणं, आपण त्यांच्याशी जोडले जाणं, तर ह्याला म्हणायचं योग. मग असं कोणतं कर्म बरं आपण करायचं की ज्याद्वारे भगवान यांच्याशी असे जोडले जाऊ, तर ते आपण ह्या अध्यायात शिकणार आहोत. आता आपण पुढच्या स्लाइड वरती येऊया. मग त्याची मग आपण इस्कॉनचे आपले श्री श्री राधा गोविंद आहेत त्यांच्या आनंदासाठी हा आपण सगळा जे आहेत अभ्यास करूया. तर पुढे जाऊया आपण. आपले इस्कॉनचे प्रमुख संस्थापक आचार्य एस भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद, तर त्यांच्या चरणी आपण कृतज्ञता व्यक्त करूया, त्यांना वंदन करूया आणि आपल्या पुढच्या स्लाइडवर जाऊया.
हा मग त्याची पुढच्या स्लाइडवर येऊ. हा मग आता अर्जुनच्या बद्दल आपण त्याच्या आक्षेपाचे निराकरण कृष्णाने कसं केलं तर हे आपण अभ्यासलं होतं की त्याला करुणा जी वाटत होते तर त्याच्याविषयी भगवान जे आहेत तर त्यांनी 1.28 ते म्हणजे जे पासून जे सुरू होतं ते 2. म्हणजे त्याला जे करुणा 1.28 ते 30 पासून म्हणजे हे प्रश्न होते पहिल्या अध्यायात तर त्याचं 2.11 ते 30 मध्ये त्याला ज्ञान दिलं आत्म्याचं की आपण शरीर नसून आत्मा आहोत. मग त्याला आनंद नाही दुसरं कारण वाटलं होतं त्याला म्हणजे युद्ध न करण्यासाठीचं. मग त्यासाठी की सकाम कर्म म्हणजे कर्मकांडाविषयीचं त्याला ज्ञान दिलं आणि ते 2.31 ते 37 मध्ये दिलं की म्हणजे युद्धामध्ये तू विजयी झालास तरी काय होईल तुला वीरमरण येईल तुला उच्च लोकात प्राप्ती मिळेल आणि समजा तू जे आहे तर ते लढलं असतं तुला पृथ्वीवरचं साम्राज्य प्राप्त होईल. मग अशा पद्धतीने त्यांनी हे ज्ञान दिलं होतं. मग पापी प्रतिक्रियाविषयी त्यांनी जे ज्ञान दिलं होतं ते म्हणजे काय दिलं होतं की बुद्धियोगाचं ज्ञान दिलं होतं 2.33 ते 38 पर्यंत आणि पुन्हा 38 ते 53 पर्यंत म्हणजे भक्तिक्रिया म्हणजे काही पाप नाही तर भक्ती योगाचं जे आहे तर आचरण करणं आवश्यक आहे. मग अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. मग त्यावेळेला अर्जुनाला असं एक कारण होतं की आता मी काय करू म्हणजे गोंधळ झालाय असं म्हणजे मग त्यावेळेला त्यांनी दृढनिश्चय आणि परमेश्वरी सेवा करायची हे 2.41 मध्ये सांगितलं. मग तिथं धीर मुनीची लक्षणं सांगितली भगवान यांनी 2.54 पासून 72 मध्ये म्हणजे असे दिव्य साधनेमध्ये किंवा दिव्य साधनेच्या स्तरावर म्हणजे जे स्थित असतात त्यांना दिव्य चेतनेमध्ये स्थित आहे असं म्हणतात. मग आपण पारिवारिक परंपरा नष्ट होतील त्याला आपण उदाहरण पाहिलं की तर त्यासाठी मग भगवान जे आहेत तर त्यांनी जे आहे तर आपण आदर्श स्वतःचा प्रस्थापित केला पाहिजे अशा पद्धतीनं मार्गदर्शन केलं. आपल्या कर्मानुसार आपण आदर्श किंवा आपण आचरणातून आपल्या स्वतःला आदर्श म्हणून प्रस्तुत केलं पाहिजे हे आपण अभ्यासलं. आता अध्याय 3 आहे तर त्याचा सारांश काय आहे तर थोडक्यात म्हणजे आता त्याग करायचा कर्माचा की कर्म करायचा असा अर्जुनाचा गोंधळ आहे. मग भगवान त्याला निष्काम कर्मयोग जो आहे तर तो जो आहे तर त्याचं आणि ज्ञानयोगाचं मार्गदर्शन करतात. मग निष्काम कर्मयोग कसं चांगलं आहे ज्ञानयोगापेक्षा हेही सांगतील आणि मग कर्मकांड आणि कर्मयोग म्हणजे हे काय आहे आणि मग यापैकी कोणते चांगले आहे सांगतील. मग सामान्य नेता जो असतो म्हणजे सामान्य सामान्य जनांसाठी एखादा नेता असतो तो कशा पद्धतीने आदर्श बनू शकतो ह्याचं उदाहरण ते सांगतील आणि त्या पद्धतीने अर्जुनाने कसं कार्य करायला पाहिजे हे मार्गदर्शन करतील. आणि मग सर्वात मोठा आपला शत्रू कोण आहे आणि मग त्याच्यावर आपण कसा विजय मिळवायचा हे सगळं मार्गदर्शन आपल्याला आता 18व्या अध्यायात भगवान जे आहेत त्यांच्याकडून मिळेल. आता पुढे जाऊ आपण. मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर येऊ. मग त्याचे हा श्लोक वाचूया. हरे कृष्ण. अर्जुन उवाच ज्यायसी चेत् कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत् किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. हरे कृष्ण. हरे अर्जुन कृष्ण. म्हणाला वाच. अर्जुन म्हणाला हे जनार्दन हे केशव बुद्धी सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे असे जर तुम्हाला वाटते तर तुम्ही मला या घोर युद्धात नियुक्त होण्याचा आग्रह का करत आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी. खूप छान वाचलं. तर आता इथे समजून घेऊया की जे अर्जुन आहेत तर त्यांच्या मनात आता पुन्हा जो आहे तो गोंधळ आहे आणि म्हणून त्यांनी विचारलंय की हे जनार्दन म्हणजे हे केशव असं संबोधन वापरतात पहा भगवान यांना. म्हणजे हे भगवान जे आहेत तर ते अशा म्हणजे त्यांच्याकडे आता अर्जुनाच्या मनातल्या ज्या शंका आहेत तर त्या पुन्हा तो उपस्थित करतोय की बुद्धी जर आपली सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे असं तुम्हाला वाटतं तर मग हे युद्ध करायला मला कशाला सांगताय. म्हणजे इथं आपण समजून घेऊया की बुद्धियोग म्हणजे काय आहे की कृष्ण भावना आहे. म्हणजे तर बुद्धियोग म्हणजे काय की बुद्धीच्या स्तरावर आपण जे काही ज्ञान घेत असतो आणि त्याद्वारे आपण भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो त्याला म्हणायचं बुद्धियोग म्हणजेच त्याला भक्तियोग म्हणतात किंवा कृष्ण भावना बरं का. मग आता ह्याचा स्वतःच्या सोयीने अर्जुन अर्थ घेतोय आणि तो काय म्हणतोय मग बुद्धी म्हणजे आपली जी आहे ती सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे असं जर तुम्हाला वाटतंय तर मग मी युद्धात भाग घेण्यासाठी मला कशाला बरं तुम्ही आग्रह
करताय. म्हणजे अर्जुनाला असं वाटतंय की कृष्ण भावना म्हणजे निष्क्रियत्वच आहे की काय. म्हणजे असा बरेचदा अपसमज पण समाजामध्ये होतो. म्हणजे ते कंठी घालतात माळ म्हणजे आणि तिलक लावतात, मग हे काही कामच नाही करत वाटतं, कर्तव्यच नाही करत काही वाटतं आणि फक्त जाऊन जपच करतात वाटतं. किंवा बऱ्याच जणांना वाटतं की यांनी कंठी गळ्यात घातली तर म्हणजे आणि तिलक लावला म्हणजे कृष्ण भावनेत गेले की हे सगळं सोडून देतील आणि जंगलात जाऊन जप करतील किंवा संन्यास घेऊन आता जप जप तप असंच करायला लागतील, असं बरेचदा कृष्ण भावनामयीत व्यक्तीला पाहून पण लोकांचा ग्रह होतो पहा. म्हणजे इथं आपण समजून घेऊया की कृष्ण भावनेचं जे तत्वज्ञान आहे म्हणजे जे ज्ञान आहे ना ते मिळाल्याशिवाय, त्यात पारंगत झाल्याशिवाय आपण उगाचच एकांतात जाऊन पवित्र स्थळी जाऊन नामजप करून काही होणार नाही. योग्य नाही. त्यामुळे काय होईल म्हणजे कृष्ण भावनेचं आपण प्रशिक्षण घेत आहोत. आपण प्रशिक्षित होणं आवश्यक आहे. म्हणजे ज्ञानाच्या स्तरावर, कृतीच्या स्तरावर, आचरणाच्या स्तरावर. अन्यथा आपण काय म्हणजे अज्ञानी लोक आपली वाहवा करतील. वाह वाह केवढा मोठा साधू संत आहे म्हणतील. पण ते अज्ञानी लोक आहेत आणि ते मान सन्मान देतील. तो निरर्थकच आहे. त्याचा काही उपयोग नाही आपल्याला. मग अर्जुनाला पण असं वाटलं कृष्ण भावना किंवा त्याला बुद्धियोग म्हणतात किंवा आध्यात्मिक मार्गावरचं जे म्हणजे जे कार्य आहे म्हणजे त्या मार्गावर जे ज्ञान घेतो आपण म्हणजे बुद्धीच्या साह्याने हे सगळं जे ज्ञान घेतो तर ते म्हणजे काय तर सक्रिय जीवनात आपण निवृत्त होऊन टाकायचं आणि जप तप असलंच करायचं फक्त. असं तर नाही ना, असा अर्जुनाचा गोंधळ आहे बरं का थोडासा. म्हणजे आपण फक्त आध्यात्मिक ज्ञान घ्यायचं आणि जप तप सगळं असं करायचं. आणि असं आचरण एकांतात बसायचं आणि हे सगळं करायचं आणि आपली कर्तव्य कर्म नाहीच काही करायची असं वाटतंय. म्हणजे हे निष्क्रियत्व आहे अर्जुनाला असं वाटतंय. म्हणजे अर्जुनाचा असा गोंधळ झालाय. म्हणजे अर्जुन असं चतुराईने सांगतोय खरं तर. म्हणजे युक्तिवाद करून किंवा चतुराईने आपण म्हणू आणि त्याद्वारे त्याला युद्ध टाळायचे. आणि म्हणून पहा म्हणजे ह्या सगळ्यातून आपण काय समजून घेऊ की एखादा प्रामाणिक शिष्य काय करतो गुरुच्या समोर उभे राहतो आणि मग आपल्या आचरणाविषयीचे जे वेगवेगळे मार्ग आहेत त्यांची चर्चा करतो. मग तसंच अर्जुनाने चतुराईने उत्तम शिष्य म्हणून चतुराईने विचारलंय की मग कशाला बरं हे सगळं ज्ञान आध्यात्मिक ज्ञान घेतलं तर भरपूर झालं. मग तुम्ही युद्ध कशाला मला करायला सांगताय. अशा पद्धतीने अर्जुन प्रश्न विचारताय आणि म्हणून भगवान आता उत्तर देणार आहेत बरं का की कृष्ण भावनाभावित कर्म म्हणजेच त्याला कर्मयोग म्हणायचं कृष्णाच्या संतुष्टीसाठी जे कर्म तर त्याचं आता वर्णन भगवान जे ते करतील. आता पुढे जाऊ आपण. मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर ते पुढच्या स्लाइडवर हा श्लोक वाचून व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयात्. तुमच्या संदिग्ध बोलल्यामुळे माझी बुद्धी गोंधळून गेली आहे. म्हणून यापैकी कोणती गोष्ट माझ्यासाठी सर्व दृष्टीने श्रेयस्कर आहे ते कृपया निश्चितपणे मला सांगा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता काय झालं की भगवान यांनी सगळंच एकदम सांगितलं. दुसरा अध्याय म्हणजे काय आहे तर अख्ख्या भगवद्गीतेतला जे विषय वस्तू आहे त्याचा सार आहे. मग भगवान यांनी एका पटोपट एक सगळं सांगितलं. सांख्ययोग सांगितला, बुद्धियोग सांगितलं, मग बुद्धीद्वारे इंद्रियांचा निग्रह कसा करायचा, मग निष्काम कर्म कसं करायचं, मग नवसाधकाची स्थिती कशी असते, मग तो ध्यानयोग सांगितला. सगळं असं सांगितलं. म्हणजे त्याची काही अशी आपण म्हणतो ना एक पद्धतशीर मांडणी नव्हती. त्यांनी सगळं एकदम सांगितलं होतं सार या अर्थाने. आणि मग त्यामुळे काय झालं की एखाद्याला समजून घ्यायचं असेल, आकलन करायचं असेल तर व्यवस्थित मांडणी करून त्याला कसं समजावता येईल असं आचरण करण्यासाठी म्हणजे त्याला म्हणजे एक व्यवस्थित आपण म्हणतो ना म्हणजे एक व्यवस्थित मांडणी करून त्याच्यापुढे त्यांनी प्रस्तुत करणं ज्ञान आवश्यक होतं बरं का. मग आता अर्जुनाला काही गोंधळात टाकायचं नव्हतं भगवान यांना किंवा असं काही शब्दचल करायचं नव्हतं भगवान यांना. तर भगवान यांनी जे आहे तर ते म्हणजे एक संपूर्ण म्हणजे एक आपण सारांश रूपामध्ये एखाद्या भक्ताला जसं मार्गदर्शन करतात गुरु त्या पद्धतीने मार्गदर्शन केलं होतं की एखाद्या शिष्याचं आचरण कसं असावं. आता कृष्ण भावनेची पद्धती म्हणजे काही निष्क्रियत्व नाही, ती सर्वात सक्रिय सेवा आहे. आणि मग ती कशी सक्रिय सेवा आहे म्हणजे थोडक्यात काय की एखादा जर भक्त आहे तर त्याला प्रामाणिकपणे भगवद्गीतेतले सगळे विषय वस्तू जर समजून घ्यायचे असेल तर कृष्ण भावनेचा मार्ग अर्जुन हा प्रश्न विचारून आपल्या सगळ्यांना
मोकळा करतो. म्हणजे ते ते काय म्हणतात, तदेकम वद. आता तद एकम वद हा शब्द खूप महत्वाचा आहे. मग त्याचा अर्थ काय होतो, की एक काहीतरी सांगा, गोंधळ झालाय माझा, मग नेमकं एक काहीतरी सांगा. तुम्ही बुद्धियोग पण सांगता, इकडे सांख्ययोग पण सांगता, तिकडे सांगता इंद्रिय निग्रह कर्म, इकडे सांगता निष्काम कर्म कर. मग मी करू काय, एक काहीतरी सांगा. मग हे सगळं ज्ञान घेऊ का आणि मी युद्धच नको करू का? मग तुम्ही आग्रह कशाला करताय मला युद्ध करायचा? असं मला काहीतरी एक निश्चितपणे सांगा, की जे माझ्यासाठी श्रेयस आहे. जे माझ्यासाठी काय आहे, श्रेयस आहे म्हणजे काय, की माझ्यासाठी जे दीर्घकाळ मला लाभ देणार आहे. मग आता पुढे जाऊ आपण. हा, पुढच्या श्लोकावर येऊ. हा माताजी, पुढच्या श्लोकावर येऊ. हा माताजी, हा श्लोक वाच. क्षमप्रार्थी, मी असंच बोलायला लागलेली, म्यूट होती तेव्हा. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच लोकेऽस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनां. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी यापूर्वीच सांगितले आहे की आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करणाऱ्या मनुष्यांचे दोन वर्ग आहेत. काही जणांचा तात्विक तर्काद्वारे आणि अर्थात ज्ञान योगाद्वारे आणि इतरांचा भक्तिमय सेवेद्वारे आत्मसाक्षात्कारी होण्याकडे कल असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण, खूप खूप धन्यवाद. आता भगवान काय म्हणतात, आता मी तुला पूर्वीच सांगितले की ज्ञान योगानं सुद्धा आपण म्हणजे जे आहे, म्हणजे ज्ञानाच्या स्तरावर आपण म्हणजे जे आहे, तर हे सगळं तत्वज्ञान जे आहे म्हणजे तर ते आत्मसात करू शकतो. आणि दुसरे म्हणजे दुसरा एक भाग आहे लोकांचा, म्हणजे असे दोन भाग आहेत लोकांचे, की दुसरा भाग आहे की भक्तिमय सेवेद्वारे ते आत्मसाक्षात्काराकडे त्यांचा म्हणजे जाण्याचा कल असतो. आता पहा, हा इथे समजून घेऊया. आता ज्या लोकांना म्हणजे फक्त ज्ञान घ्यायचं असतं, म्हणजे सांख्ययोग किंवा त्याला म्हणायचं जे आहे तर म्हणजे बुद्धियोग आपण म्हणू, की बुद्धीने ज्ञान घेतात ते, म्हणजे सांख्ययोग आपण म्हणू सुरुवातीला, आणि त्याला ज्ञानयोग म्हणतात, बुद्धियोगाला भक्तियोग म्हणतात. तर आता सांख्ययोग किंवा कर्मयोग आणि मग त्यानंतर तिसरा आहे तो म्हणजे म्हणजे किंवा त्याला बुद्धियोग असं म्हणतात. मग आता सांख्ययोग म्हणजे काय, आत्मा आणि प्रकृतीचा विश्लेषणात्मक अभ्यास. मग आता हे सगळं जर अभ्यास आपण केला, म्हणजे हे सगळं ज्ञान घेतलं आपण, पण आपण जे आहे तर ते कर्मच नाही केलं, तर काय होतं, आपण अहंकारी होण्याचा धोका आहे. आणि दुसरं म्हणजे काय माहितीये का, की आता दुसरा वर्ग आहे की कृष्ण भावना भावित कर्म, म्हणजे काय, कृष्णांच्या संतुष्टीसाठी, म्हणजे कृष्ण भावनेच्या तत्वानुसार कर्म करायचं. म्हणजे काय होईल, तर त्याला बुद्धियोग म्हणायचं. कर्मबंधनातून मुक्ती होते. म्हणजे काय, की तिथे कृष्णाविषयीचं सगळं ज्ञान पण मिळतं आणि कृष्णांच्यासाठी कर्म पण केलं जातं. मग आता हे आपण समजून घेऊया की बुद्धियोग म्हणजे काय, पूर्णपणे कृष्णावर अवलंबून राहायचं किंवा विसंबून राहायचं, आणि त्यामुळं इंद्रिय आपली संयमित होतात. मग आता इथे समजून घेऊया की तत्वज्ञानात्मक ज्ञान आणि जे आहे तर कृष्ण भावना यात फरक काय आहे. म्हणजे जे आहे ते केवळ काही जण नुसतं ज्ञान घेतात आणि काही जण त्याचं म्हणजे जे आहे म्हणजे तत्वज्ञानानुसार त्याचे तर्क करतात, म्हणजे ज्ञान घेतात आणि तत्वज्ञानाच्या स्तरावर फक्त तर्क करतात. आणि काही जण काय करतात की ते प्रत्यक्ष ज्ञान आचरणात आणतात. या दोन्हीमध्ये फरक काय आहे, तर हा आपण समजून घेऊया भाग. की जर आपण नुसतं ज्ञान घेतलं तर कर्मच केलं नाही आपण, तर आपण काय होऊ, पोकळ जे आहे ते प्रवचन देणारे असे होऊ, किंवा तत्वज्ञानाच्या स्तरावर तर्क मांडू आपण. आणि हा फार अवघड आहे तर्कानी जे आहे ते भगवानांना समजणं. त्यापेक्षा मग आपण भगवान यांना जर प्रायोगिक स्तरावर समजलं, म्हणजे काय, आचरणाच्या स्तरावर समजलं, म्हणजे जे तत्वज्ञानात्मक ज्ञान घेतलं आपण भगवानांच्या विषयीचं आणि ते आचरणात आणलं, तर हे आपल्याला फार सोपं जाईल. मग ह्याला म्हणायचं कृष्ण भावना. मग आता आपण समजून घेऊया की तत्वज्ञान जे आहे तर ते नुसतं घेऊन पण उपयोग नाही. म्हणजे आपण म्हणजे ज्ञान आपण म्हणू की भगवान यांच्या विषयीचं जे आपण ज्ञान आहे, नुसतं घेऊन पण उपयोग नाही आणि नुसतंच कर्म करून पण उपयोग नाही. जर आपल्याला ते कर्म करण्याविषयीचं ज्ञान नसेल आणि ते कशासाठी करायचंय ह्याविषयीचं ज्ञान नसेल, किंवा भगवानांना कसं संतुष्ट करायचं हे ज्ञान नसेल, तर ते पण उपयोगाचं नाही. तर आपल्याला काय आवश्यक आहे, की आपल्याला कर्म पण करणं आवश्यक आहे आणि आपल्याला ज्ञान पण घेणं आवश्यक आहे. हे दोन्ही जेव्हा एकत्र येईल ना, तेव्हा कृष्ण भावना भावित कर्म होईल. आपण हा भाग समजून घेऊया की तत्वज्ञान जे आहे ना
विरहित धर्म म्हणजे सनातन आत्म्याचा सनातन धर्म सेवा करणं म्हणजे ते त्याचं कर्म झालं. मग ते केवळ भावना किंवा धर्मांधता होईल. आणि धर्मविरहित तत्वज्ञान म्हणजे आपल्याला कुठलं कर्म करायचं, आपल्या आत्म्याचा सनातन धर्म आहे भगवान यांची सेवा करणं सेवक म्हणून. मग हा जो आहे म्हणजे हे कर्म न करता आपण तत्वज्ञान फक्त जाणून घेतलं तर ती फक्त मानसिक कल्पना किंवा तर्क होईल. मग आता हे कुठलंच एक करून आपल्याला उपयोग नाही. तर ज्याला आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर जे आहे उन्नत व्हायचंय ना, तर त्यांनी काय केलं पाहिजे, कृष्ण भावनेमध्ये आलं पाहिजे. अन्यथा काय होईल, त्या तर्काने आपण म्हणजे जाऊ शकतो कृष्णांकडे, पण फार वेळ लागेल आणि फार कठीण मार्ग आहे. आणि त्यात किती यश येईल आपल्याला माहिती नाही. म्हणजे ही अप्रत्यक्ष पद्धत आहे कृष्णांना जाणण्याची आणि परमात्म्याशी आपली जी स्थिती म्हणजे संबंध आहे तो जाणण्याची आणि आपल्या आत्म्याची जी स्वरूप स्थिती आहे ती जाणून घेण्याची. पण प्रत्यक्ष कृष्ण भावनेमध्ये जर आपण कृष्णांशी संबंध प्रस्थापित केला आणि कृष्णांशी आपण प्रेमाचं जे आदान प्रदान करत असतो तर हा मार्ग फार सोपा आहे की नाही. म्हणजे आणि त्यामुळे काय होईल की आपल्या इंद्रियांची शुद्धी पण आपोआप होत जाईल. इंद्रिय जी आहेत ती कृष्ण भावनेमध्ये कृष्ण कर्मामध्ये म्हणजे कृष्णाच्या संतुष्टीसाठी कर्म करण्यामध्ये संलग्न होतील. म्हणजे कृष्ण भावना हीच आपल्याला मुळात शुद्धीकरण म्हणजे आपल्या बनवणारी प्रक्रिया आहे. म्हणजे आपल्याला वेगळी शुद्धी करायला लागणार नाही. तिकडे काय होईल, ज्ञान घेतले की मग आपल्या इंद्रियांची शुद्धी करण्यासाठी मग इंद्रियांचा निग्रह करायला पाहिजे. मग अशा आपल्या इंद्रियांचे वेग आहेत ते रोखायला पाहिजे. मग अशा वेळेला आपल्याला धोके आहेत की म्हणजे अशा इंद्रियांचे वेग आपण रोखले तरी इंद्रिय प्रबळ असतात. आणि ती कधी प्रबळ होतील म्हणजे त्यांच्या इच्छा प्रबळ असतात, कधी प्रबळ होतील सांगता येत नाही. मग ह्यापेक्षा आपल्याला प्रत्यक्ष म्हणजे ह्या प्रत्यक्ष पद्धतीपेक्षा हे ज्ञान घ्यायचं आणि मग असे तर्क करायचे आणि मग कृष्णांपर्यंत पोहोचायचं आणि त्यासाठी इंद्रिय निग्रह करायचा, इंद्रियांना संयमित करायचं आणि हे सगळं असं तर्काने करण्यापेक्षा मग आपल्याला सोपं आहे की नाही प्रत्यक्ष पद्धत की भक्तिमय सेवेद्वारे आपण काय करायचं, भगवानाच्या भक्तिमय सेवेद्वारे तिचं आचरण करून प्रत्यक्ष कर्म करायचं, ज्ञान पण घ्यायचं आणि कर्म पण करायचं. त्यानुसार जे ज्ञान घेतलं ते आचरणात आणायचं, मग त्याला म्हणायचं भक्ती मार्ग किंवा बुद्धियोग. मग हे खूप सोपं आहे असं भगवान सांगतात. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा श्लोक वाच. न कर्मणाम् अनारंभाः नैष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते न च संन्यसनादेवा सिद्धिं समधिगच्छति. केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्ती प्राप्त करू शकत नाही. तसेच केवळ संन्यासानेही मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी. आता आपण जे वर चर्चा केलं तेच भगवानांनी या श्लोकातून सांगितलंय की केवळ नुसतं कर्म केलं तरी पण कर्माच्या बंधनातून आपण मुक्त नाही होणार. आणि नुसतं संन्यास म्हणजे काय आपण ते कर्म त्यागली त्याला म्हणायचं संन्यास. तर त्या मनुष्याला काही भगवत प्राप्ती होणार नाही. म्हणजे काय की भौतिकवादी मनुष्याचं हृदय पवित्र करण्यासाठी त्याला जी विहित कर्म दिली ती त्याला करायलाच पाहिजे. म्हणजे ती म्हणजे त्याचं पालन करून हळूहळू आपली क्रमशः जशी शुद्धी होईल त्यानंतर आपण संन्यास स्वीकारला तर ठीक आहे. अचानक आपल्या मनामध्ये सगळ्या आसक्ती आहेत, सगळ्या गोष्टी आहेत आणि अचानक सगळं सोडून आपण म्हणतो ना छोडो सब बार और चलो हरिद्वार असं. तर असं जर गेलो तर तिकडे आपल्याला घरातलं सगळं आठवेल. मग मी कुटुंबाचं हे करायला पाहिजे होतं, ते करायला पाहिजे होतं. माझी जबाबदारी पार पडायला पाहिजे होती तशी. मग आता मी तिकडे परत जातो असं वाटेल. मग कधी कधी लोक घरात संसारात कंटाळून मंदिरात जाऊन राहतात पहा, पण त्यांच्या मनात त्या आसक्ती तशाच असतात. त्यावेळेला ते तसेच वागतात तिथं. म्हणजे काय की शुद्धता झाल्याशिवाय आपण अचानक चौथ्या आश्रमाचा स्वीकार केला म्हणजे संन्यस्त जीवन म्हणजे सगळं त्यागून टाकायचं तर मग आपल्याला काही भगवत कृपा प्राप्त होत नाही. कारण आपल्या हृदयात त्या आसक्ती सगळ्या असतात, मनात त्या सगळ्या इच्छा असतात. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे की म्हणजे जो प्रायोगिक तत्वावर संन्यास असतो म्हणजे टप्पे आहेत ना की ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि मग संन्यास. तर अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने आपण सकाम कर्म म्हणजे आपल्या ज्या इच्छा आहेत त्यानुसार आपण कर्म करत असतो. आपला जो स्वभाव आहे त्यानुसार आपण कर्म करत असतो पहा. म्हणजे आपल्या प्रत्येकाचा एक स्वभाव आहे आणि गुणवैशिष्ट्य आहेत, मग त्यानुसारच ही वर्णाश्रम व्यवस्था आहे पहा. आता सुद्धा आपण पहा वर्णाश्रम व्यवस्था जरी आताच्या कलियुगामध्ये लोप पावली त्याचा ऱ्हास झाला तरी पहा काही वर्ग आहे तो कसा आहे की नोकरी करणार आहे, काही वर्ग आहे की कसा
असा आहे की तो डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये आहे, काही वर्ग आहे तो बुद्धीच्या स्तरावर, म्हणजे जे जॉब करतात त्यांना व्यवसाय करायला नाही आवडत, किंवा जे व्यवसाय करतात त्यांना जॉब करायला आवडत नाही, हो की नाही, ऍडमिनिस्ट्रेशन काहींना आवडतं. मग काही जण आहेत ते काय करतात की श्रमदान केवळ करू म्हणतात, म्हणजे जे आहे ते लेबर वर्क करणारे असतात. म्हणजे असे प्रत्येकाचा स्वभाव एक आहे, सायकोफिजिकल नेचर आपण म्हणतो. तर त्यानुसार त्याची गुणवैशिष्ट्य आहेत आणि त्यानुसार तो कर्म करतो आणि त्याच्या इच्छा आहेत. मग त्यानुसार तो कर्म करून क्रमशः ह्या सगळ्या इच्छातून तो निवृत्त झाला ना, तर मग तो जो आहे तो उन्नत होईल. अन्यथा अचानकच आपण जर म्हणालो की हे सगळं सोडून टाकतो आता मी उद्यापासून आणि जाऊन जॉब करतो मी आणि मग सगळं म्हणजे कर्म काही सगळे त्यागून टाकतो, तर असं नाही होणार. आणि म्हणून हृदयाच्या शुद्धी झाल्याशिवाय आपल्याला जो आहे तर असा जर आपण संन्यास घेतला सगळ्या कर्मातून, तर तो सामाजिक व्यवस्थेमध्ये गोंधळ निर्माण करतो. कारण त्यावेळेला इंद्रियांच्या आसक्ती आपल्याला आवरता नाही आल्या तर चुका घडू शकतात आणि मग त्या चुका ज्या आहेत त्या आपल्याला पतनाला म्हणजे कारणीभूत ठरतात आणि सगळी समाज व्यवस्था जी आहे तर तिथे गोंधळ होतो. म्हणजे काय, अशी आपली चुकीची कर्म आपल्याला जे आहे तर ते आपल्या जे चांगली स्थिती होती पूर्वीच्या काळी, व्यवस्थित आपण कर्म करत होतो टप्प्याटप्प्याने, तर तिथं गोंधळच निर्माण करून टाकला ना आपण अशा पद्धतीने. तर ह्यासाठी विहित कर्म म्हणजे न करता एखादा जर भगवानांच्या दिव्य सेवेचा स्वीकार करत असेल तर त्यांना म्हणजे या मार्गामध्ये केलेल्या प्रगतीचा स्वीकार भगवान करतात. म्हणजे एखादा व्यक्ती आहे की ज्यांनी विहित कर्म न करता भगवानांची दिव्य सेवेचंच व्रत घेतले, पण असे असतात ते मुक्तात्मा परमहंस पदावर असतात, की जसे शुकदेव गोस्वामी आहेत. म्हणजे जे दिवस रात्र फक्त भगवानांच्याच संतुष्टीचा विचार करतात. मग आपलं असं नाहीये ना, आपल्यामध्ये अनेक आसक्ती आहेत आणि अनेक इच्छा आहेत. मग ह्या सगळ्यातून आपण जेव्हा बाहेर पडू त्याच वेळेला आपण क्रमशः म्हणजे ह्या कर्मातून निवृत्त होऊ, अशा सकाम कर्मातून, त्याच वेळेला आपण जे आहे तर त्या म्हणजे आसक्ती त्यागून अशा स्तरावर येऊ शकतो. आणि म्हणून भगवान हे मान्य करत नाहीत असा जो संन्यास आहे किंवा असा त्याग. आणि म्हणून स्वल्पमल्पस्थ धर्मसे त्रायतो महत्व आहेत. म्हणजे काय, की छोट्या छोट्या आपण गोष्टी सुरुवातीला त्यागायला शिकलं पाहिजे आणि त्याद्वारे म्हणजे आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपलं जे आहे कृष्ण भावनाभावित कर्म असेल तर मग तेवढी सुद्धा प्रगती आपल्याला मोठ्या संकटातून म्हणजे पतनापासून वाचवू शकते. पहा, अन्यथा काय होईल, आपण समाज व्यवस्थेमध्ये गोंधळच करू, असं करायला जाऊ आणि आपण काय होईल, मिथ्याचारी होऊ आणि पाखंडी बनू, म्हणजे देखावाच करणार हो, आतमध्ये तर आपण सगळ्या इच्छा करत असतो. पहा, मग असं नाही झालं पाहिजे. ह्यासाठी भगवान काय सांगतात की ती क्रमशः आपण निवृत्त होणं ठीक आहे. मग आता पुढे जाऊ आपण. हा माताजी, हा श्लोक वाचून. नहि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत् कार्यते यवशः कर्म सर्वं प्रकृतिर्गुणैः. प्राकृतिक गुणापासून प्राप्त केलेल्या गुणानुसार मनुष्याला असहाय्यपणे कर्म करण्यास भाग पाडले जाते. म्हणून कोणालाही कर्म केल्या वाचून क्षणभरही जगता येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे समजून घेऊया की आपला आत्मा जो आहे तो अत्यंत क्रियाशील आहे. आणि मग आत्म्याचा स्वभाव आहे आपला, तो सतत क्रियाशील असतो, तो असं शांत नाही राहू शकत. आणि जर आत्म्याची उपस्थिती नसेल तर आपलं शरीर जे आहे ते हालचालही करणार नाही, म्हणजे ते मृत होऊन जाईल. मग आता जे असं जे शरीर आहे तर ते आत्म्याद्वारे चालवलं जातं. मग आत्मा इतका क्रियाशील असतो की तो क्षणभरही थांबत नाही. मग आत्म्याला कृष्ण भावना भावित जे आहे तर त्या कर्मामध्ये आपण संलग्न करणं हे महत्वाचं राहील. म्हणजे मायेच्या नाहीतर काय होतं, मायेच्या अधिपत्याखाली आपण असतो. पहा, भौतिक प्रकृती ही 3 गुणांनी युक्त आहे आणि म्हणून काय होईल, या 3 पैकी एका कुठल्या तरी गुणाच्या प्रभावाखाली मनुष्याला असहाय्यपणे कार्य करायला लागतं. कारण इंद्रिय त्याची प्रबळ आहेत आणि त्यामुळे काय होतं, की अशा आकांक्षा, इच्छा ज्या आहेत ते कुठल्या ना कुठल्या गुणाच्या प्रभावाखाली ह्या त्यामुळं त्याच्या असणाऱ्या इच्छा आहेत त्या कार्य करायला त्याला भाग पडतील आणि त्यामुळे काय होईल, त्याचं पतन होईल. त्यापेक्षा जर आपल्याला आत्म्याचं आपलं शुद्धीकरण करायचं असेल तर काय केलं पाहिजे, कृष्ण भावनाभरीत कर्म केलं पाहिजे. त्याद्वारे काय होईल की आपण अनासक्त होऊ. म्हणजे काय, की ते जे कर्म आहे तर ते जे आहे ते आपलं आत्मस्तरावरचं कार्य होईल आणि कृष्णाच्या संतुष्टीसाठी कार्य होईल. म्हणजे कृष्ण भावनेचा आश्रय घेतलेला मनुष्य जो आहे तर तो शास्त्रामध्ये
सांगितलेले विहित कर्म आहे तर त्याचं जरी म्हणजे त्यांना पालन केलं नाही एखाद वेळी आणि भक्ती मार्गाचं आचरण केलं ना आणि भक्ती मार्गाचं पण म्हणजे त्यांनी योग्य आचरण नाही केलं समजा, तर मग काय होईल, तर समजा तो त्या आदर्शापासून पतित झाला तर त्याची हानी नाही, पण त्यानं शुद्धीकरणासाठी शास्त्रामध्ये जे सांगितलेलं आहे ते सगळ्या नियमांचं एकीकडे पालन केलं आणि जर तो कृष्ण भावना भावितच नसेल तर मग त्याचा काही लाभ होईल का? बिलकुल नाही, हो की नाही? म्हणजे कृष्ण भावनेच्या स्तरापर्यंत उन्नत व्हायला म्हणजे आपल्याला ती शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे आणि ती आवश्यक आहे आणि म्हणून संन्यास किंवा कुठलीही शुद्धीकरणाची प्रक्रिया ही कृष्ण भावनाभावित जी आहे तर ही म्हणजे अशा स्तरावर आपण असल्याशिवाय म्हणजे ह्या म्हणजे तर ध्येय प्राप्तीसाठी त्याशिवाय आपल्याला ते मदत नाही करू शकणार. म्हणजे काय, आपल्या जीवनाचं ध्येय कृष्ण प्राप्ती करणं आणि म्हणून कृष्ण भावनेविना व्यर्थ आहे. म्हणजे नुसतं आपण जे आहे तर कर्माचं म्हणजे कर्माचं पालन आपण करायचं सोडून दिलं आणि आपण भक्ती मार्गाचं पण योग्य आचरण नाही केलं आणि शुद्धीकरणाच्या सगळ्या विधिविधानांचं पालन केलं पण आपण कृष्ण भावितच नसू तर मग ते व्यर्थ ठरेल. यासाठी कृष्ण भावना भावित असणं म्हणजे शुद्धीकरणाची प्रक्रिया ठरेल. हा भाग आपण इथे समजून घेतला. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची हा मग आता आपली कर्मेंद्रिय काय करतात की आपल्याला म्हणजे संयमित करून पण म्हणजे आपली कर्मेंद्रिय जरी संयमित केली तरी ज्याचं मन इंद्रिय विषयांचं चिंतन करत असतं तो काय करतो, निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हणतात. म्हणजे कर्मेंद्रिय आणि संयम्य य असते मनसा स्मरम म्हणजे काय की मनामध्ये तो चिंतन करत असतो सगळ्या इंद्रिय विषयांचं आणि मग काय म्हटलं, इंद्रियार्थान विमूढ आत्मा मिथ्याचार सौच्यते म्हणजे काय की असा जो असतो तर तो इंद्रिय विषयांचं चिंतन करणारा मूर्ख असतो. म्हणजे असा मिथ्याचारी व्यक्ती आहे, म्हणजे तो स्वतःचीच फसवणूक करत असतो. म्हणजे काय की कृष्ण भावनेमध्ये कर्म नाही करत आणि मग असा जो व्यक्ती आहे तर तो काय करतो, मी ध्यान करतोय म्हणजे भगवी वस्त्र त्यांनी परिधान केले, हातात कमंडलू घेतले तिथे चित्रात पहा, पण एका हातात काय आहे, धूम्रपान करण्यासाठी सिगार आहे आणि एका हातात मोबाईल आहे. म्हणजे काय की इंद्रिय तृप्ती करतोय. मग असा व्यक्ती तो मिथ्याचारी आहे, तो स्वतःला पण फसवत असतो. म्हणजे काय आणि आपल्या अनुयायांना पण फसवतो. तो प्रवचन देतो, व्याख्यानं देतो मोठी मोठी, भगवे वस्त्र घालतो पण त्याचं कसं आहे तर तो ढोंगी आहे आणि त्याला मिथ्याचारी म्हणलंय. मिथ्याचारी म्हणजे काय की जो असा ढोंगी दंभी जे खोटा देखावा करणारा म्हणजे तो काही जो आहे तर तो कर्म करत नसतो कृष्ण भावनेमध्ये कृष्णाच्या संतुष्टीसाठी, केवळ तो तो बाह्य देखावा असं करत असतो, प्रवचन देत असतो आणि अनुयायी बनवत असतो. पण तो जो आहे तर तो मनाने सगळ्या इंद्रिय तृप्तीच्या विषयांचंच चिंतन करत असतो. मग आज इंद्रिय तृप्ती करता म्हणजे जो आहे तर आपण म्हणजे अशा पद्धतीने जर आतून चिंतन केलं आणि बाह्य देखावा केला तर ते अनुयायांना फसवल्यासारखंच होईल, स्वतःला फसवल्यासारखंच होईल आणि ते शुष्क ज्ञान होईल. म्हणजे यावरून आपण समजून घेऊया की आपण मनुष्यानं कुठल्याही आश्रमाचं पालन केलं म्हणजे इंद्रिय तृप्तीसाठी चारपैकी कुठल्याही आश्रमामध्ये आपण असू त्याचं पालन केलं आणि शास्त्रानुसार नीती नियमांचं पालन केलं मग हळूहळू आपली शुद्धी होत जाते. म्हणजे काय की अशा पद्धतीनं इंद्रिय उपभोग करण्यासाठी जो शोधात असतो योग आणि तो दाखवत तर असतो की मी मोठा योग्य आहे, मग तो अशा चुका पण करून बसतो. म्हणजे मायाशक्ती काय करते तर असं प्रदर्शन जो करत असतो योग्य असल्याचं आणि स्वतः खूप तत्वज्ञानी असल्याचं आणि प्रवचन देत असतो तर म्हणजे अशा व्यक्ती जो आहे तो पाखंडी किंवा मिथ्याचारी आहे, म्हणजे पापीच असतो तो मनुष्य आणि मग त्याच्या ज्ञानाचं फळ जे आहे ते भगवान यांची मायाशक्ती हिरावून घेते. म्हणजे काय त्याच्या हातनं चुका घडतात अशा आणि त्यामुळे त्याचं मन हे नेहमी अशुद्धच राहतं. अशा इंद्रिय विषयांचं चिंतन केल्यामुळे तो पापीच ठरतो आणि म्हणून अशा म्हणजे ज्ञानाचा आणि ध्यानाच्या प्रदर्शनाचा पण काही उपयोग नसतो. आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. हा मग त्याचे श्लोक वाचूया. यस्त्वेन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेंद्रियै कर्मयोगम असक्त स विशिष्यते. या उलट जर एखादा प्रामाणिक मनुष्य मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा म्हणजे कृष्ण भावना भावित प्रारंभ करत असेल तर तो अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण.
हे कृष्ण. आता या उलट एखादा मनुष्य जर म्हणजे जो प्रयत्न करत असतो, आता ह्या दोघांमध्ये फरक काय? मिथ्याचारी काही प्रयत्न करत नाही, त्याला कसले प्रयत्न करायचे नसतात. तो इंद्रिय विषयांचं चिंतनच करतो आणि अशा इंद्रिय भोगाच्या गोष्टींचं चिंतन करून इंद्रिय भोगाचे प्रयत्न सुद्धा करतो. जसं आपण चित्रात पाहिलं, तो धूम्रपान करत होता, म्हणजे भोग पण करतो आणि त्याला त्या चुका काही मोठ्या वाटत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं तो पापीच ठरतो. म्हणजे तिथे तो संघर्ष करत नसतो, तर तो काही करतच नसतो. आणि इथे कसं आहे, की एक सामान्य जो व्यक्ती आहे, तर तो इंद्रियांशी संघर्ष करत असतो. म्हणजे काय, की तो प्रयास करत असतो. म्हणजे जो आहे कृष्ण भावनेमध्ये जो आलेला नवसाधक आहे, तर तो ह्या ज्या आसक्ती आहेत, तर ह्यातून बाहेर पडण्याचे प्रयास करत असतो. म्हणजे आध्यात्मिक प्रगतीसाठी तो अशा पद्धतीनं संघर्ष करत असतो. मग आता ह्या दोघांमधला फरक काय आहे, की असा जो संघर्ष करत असतो म्हणजे काय, तर केवळ उदरनिर्वाह करता ध्यान करणारा भोंदू, असा मिथ्याचारी जो आहे, मग असा देखावा करणारा, प्रदर्शन करणारा, म्हणजे ह्या व्यक्तीपेक्षा मग भगवान काय म्हणतात, की जो संघर्ष करतोय इंद्रियांना संयमित करण्याचा, जो नवसाधक आहे, मग तो निश्चितच ह्या योग्यापेक्षा, म्हणजे असा जो आहे मार्गावर झाडू मारणारा तो प्रामाणिक कर्मचारी कितीतरी पटीनं श्रेष्ठ आहे. म्हणजे काय, की म्हणजे इंद्रियांची आसक्ती असतील, किंवा असं काम कर्मही तो करत असेल, पण तो प्रामाणिक प्रयत्न करतोय आणि त्या प्रामाणिक प्रयत्नांद्वारे, जसं राजा प्रताप रुद्र जे आहेत, तर त्यांनी काय केलं, आपले राजाची वस्त्र, राजवस्त्र उतरवली आणि सामान्य वैष्णवांची वस्त्र धारण करून येऊन त्यांनी भगवान यांचा जो मार्ग आहे तो झाडला. म्हणजे आपल्या इंद्रियांच्या आसक्ती रोखल्या, इंद्रियांची आसक्ती संयमित केल्या आणि प्रामाणिकपणे मार्गावर झाडू मारण्याचं काम केलं. मग त्या भोंदू योगापेक्षा, अशा पाखंडी योगापेक्षा हे निश्चितच जे आहे, तर ती सेवा कितीतरी पटीनं श्रेष्ठ आहे. कारण तो प्रामाणिकपणे आपल्या आसक्ती रोखण्याचा, इंद्रियांना संयमित करण्याचा संघर्ष करतोय, प्रयत्न करतोय. आणि एकीकडे काय आहे, तो ढोंगी आहे, तो कसलेही प्रयत्न नाही करत. तो काय करतोय, तर तो फक्त देखावा करतोय. मग म्हणून अशा ढोंगी व्यक्तीपेक्षा निश्चितच कृष्ण भावना भावित जो कार्य करतो किंवा कर्माचा प्रारंभ करणारा नवसाधक असेल, मग तो भले झाडू मारण्याची सेवा करत असेल, पण तो प्रामाणिक किंवा श्रेष्ठ ठरेल. आता पुढे जाऊ आपण. म्हणजेच त्यात समजून घेतलं, की जो विष्णूंची प्राप्ती करण्याचा प्रयत्न जरी करत असेल, कृष्ण भावनेमध्ये छोटे छोटे सेवा करून सुरुवात करत असेल आणि ती प्रामाणिकपणे करत असेल, तर तो खरा प्रामाणिक व्यक्ती आहे. की जो देखावा करतो, मिथ्याचारी, पाखंडी, याच्यापेक्षा तो प्रामाणिक व्यक्ती ठरेल. आता पुढे जाऊ आपण. हा, आता ह्या श्लोकात भगवान काय म्हणतात, की तू आपलं नियत, 8वा श्लोक मध्ये, नियत कर्म जे आहे तर ते कर. कारण नियत कर्म करणं हे कर्म न करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणजे कर्म केल्यावाचून मनुष्य आपल्या शरीराचा पण निर्वाह करू शकत नाही. मग त्याचे 8वा श्लोक स्क्रीनवर घ्या. तर इथे भगवान, हा, 8वा, मग त्याची 10वा आला. हा, हा. तर इथे आता भगवान जे आहेत, तर ते काय सांगतात, तर हे आपण समजून घेऊया. म्हणजे भौतिक ज्या आपल्या इच्छा आसक्ती आहेत, तर त्यांचं शुद्धीकरण झाल्याशिवाय अविवेकी बुद्धी जी असते, म्हणजे काय, की भौतिक बुद्धी कसलाही सरासर विचार न करतात, तर त्यानुसार कर्मत्याग करणं काही योग्य नाही. म्हणजे भौतिक जगात आपण प्रत्येक व्यक्तीमध्ये म्हणजे जे आहे, तर ती इंद्रिय तृप्ती करण्याचा कल असतो. म्हणजे आपल्या आसक्ती न संपणाऱ्या इच्छा असतात, म्हणजे त्याने आपण प्रदूषित असतो वेगवेगळ्या आसक्ती इच्छांनी. मग अशा दूषित प्रवृत्ती हळूहळूच आपल्या नाहीशा होतील, क्रमशः. मग अशा पद्धतीने आपण टप्प्याटप्प्याने शुद्धीकरण झाल्यानंतर मग हळूहळू जी अशी भौतिक कर्म आहेत, त्यातल्या आसक्ती आपल्या निघून गेल्या, म्हणजे आपण अनासक्त झाल्यानंतर त्या क्रिया ज्या आहेत, तर त्या आपण थांबवणं ठीक आहे. आणि मग त्यावेळेला आपण कृष्णांसाठी कार्य करत असतो, आपली इंद्रिय कृष्णांसाठी कार्य करतात. पण अचानक आपण आपली शुद्धी झाल्याविना अशा म्हणजे टप्प्यावर जर आपण म्हणजे ह्या क्रिया थांबवल्या, तर असा कर्मसन्यास जो आहे, तर तो म्हणजे काय, की दुसऱ्यांच्या जीवावर तथाकथित अध्यात्मवादी होण्याचा प्रयत्नच होईल. म्हणजे घरातले जे कोणी पालनपोषण करतात त्यांच्या जीवावरती आपण स्वतःला अध्यात्मवादी घोषित करून म्हणजे जबरदस्तीने, म्हणजे तथाकथित अध्यात्मवादी, म्हणजे तो काही खरा अध्यात्मवादी नाही. कारण त्याच्या हृदयामध्ये इंद्रिय विषयाचं चिंतन असणार, त्याच्या वृत्ती दूषित असणार. कारण हृदयामध्ये सगळ्या इच्छा आसक्ती
परिस्थिती असणार. मग असं करण्यापेक्षा आपलं नियत कर्म आपण केलेलं बरं. आणि हे नियत कर्म करणं हे कर्म न करण्यापेक्षा अत्यंत श्रेष्ठ आहे असं भगवान म्हणतात. म्हणजे कर्म केल्या वाचून मनुष्य आपल्या शरीराचाही निर्वाह करू शकत नाही. म्हणजे काय, की आपल्या शरीराची जी इंद्रिय आहेत तर ती कर्म करत असताना आपण ती संलग्न करत असतो त्या कर्मामध्ये. आणि मग अशा पद्धतीने काय होईल, जेव्हा कृष्णांच्या संतुष्टीची कर्म करू तेव्हा ते शुद्धीकरणाची प्रक्रिया होईल. मग असं न करता कर्म न करताच फक्त म्हणजे राहणं, तर हे काही योग्य नाही असं भगवान सांगतात. पहा आता पुढे जाऊ आपण. हा मग पुढच्या श्लोकावर येऊ. हा, मग आता इथे भगवान काय सांगतात, की विष्णूंच्या संतुष्टीसाठी यज्ञ म्हणून कर्म केलं पाहिजे. यज्ञार्थात कर्मणोन्यत्र लोकोयम कर्मबंधना, अन्यथा काय होईल, कर्म या भौतिक जगामध्ये बंधनाला कारणीभूत होईल. आणि म्हणून ते काय म्हणतात, की तू आपलं नियत कर्माचं पालन कर आणि विष्णूच्या संतुष्टीसाठी जर कार्य केलंस तर या प्रकारे तू सदैव कर्मबंधनातून मुक्त होशील. म्हणजे काय, की आता केवळ शरीराचं आपल्या पालन पोषण करायचं तर ह्यासाठी मनुष्याला कर्म करायला समजा लागते. तर आता समाजामध्ये अशी रचना भगवान यांनी केली आहे, की ज्याची गुणवैशिष्ट्ये आहेत ना त्यानुसार नियत कर्म प्रत्येकाला करता येईल. मग ह्याला म्हणायचं यज्ञ. म्हणजे प्रत्येकाचं यज्ञ जो आहे त्याच्या गुणकर्म म्हणजे जे आहेत त्यानुसार त्याचं जे नियत कर्म आहे तो प्रत्येकाचं यज्ञ आहे. मग आता ते विष्णूंच्या संतुष्टीसाठी करा असं सांगितलंय भगवान यांनी. मग असं जे म्हणजे यज्ञ कर्म आहे विष्णूंच्या संतुष्टीसाठी जर आपण केलं तर ती आपली सेवा होते, भक्तिमय प्रेममय सेवा होते. आणि म्हणून कृष्ण भावनामृताचं पालन म्हणजेच काय, विष्णूंच्या संतुष्टीसाठी यज्ञ करणं. म्हणजे कृष्णांच्यासाठी थोडक्यात कार्य करणं. मग वर्णाश्रम व्यवस्थेचं हेच वैशिष्ट्य आहे, की विष्णूंना संतुष्ट करणं. म्हणजे अशा पद्धतीने विष्णू पुराणामध्ये श्लोक येतो, वर्णाश्रम चारुव्रता पुरुषेण परपुमान विष्णूर आराध्यते. म्हणून भगवान विष्णूंच्या संतुष्टीसाठी आपण कार्य केलं पाहिजे. आणि मग या भौतिक जगात कसं आहे, दोन म्हणजे कर्म केलं तर त्याचे परिणाम मिळतात. म्हणजे एकतर चांगल्या किंवा वाईट असे दोन्ही कर्म जी आहेत, म्हणजे चांगली कर्माचे चांगले परिणाम मिळतात, वाईट कर्माचे वाईट. मग त्याची आपापली फळं आहेत. मग त्यामुळे ते कुठलंही कर्म आपण करू, चांगलं किंवा वाईट, ते आपल्याला बद्धच करून टाकतात त्याच्या फळांनी. म्हणून श्रीकृष्णांना जर आपण संतुष्ट करण्यासाठी कृष्ण भावनाभावित कर्म केलं, म्हणजे असं कर्म की ज्याला कुठलाही परिणाम नाही, म्हणून श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी जर कर्म केलं तर त्याला कुठलाही परिणाम, फलदायी प्रक्रिया नाही. कारण कृष्ण त्याची जबाबदारी घेतात. कृष्णावर पूर्ण आश्रित होऊन ते कर्म केलेलं असतं. मग असं जेव्हा कर्म आपण करतो तर तेव्हा म्हणजे काय होतं, की असं कर्म आपल्याला मुक्त करतं, बंधनात नाही अडकवत. आणि म्हणून हीच कर्म करायची कशी महान कला म्हटले. म्हणजे काय, की आपण श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी आपण गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कर्म करणं आवश्यक आहे. म्हणजे कृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य करण्यासाठी आपल्याला असं निपुण तज्ञ म्हणजे व्यक्तीची गरज आहे. मग असं निपुण तज्ञ म्हणजे कोण, तर आपले प्रमाणित आध्यात्मिक गुरु. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य केलं तर ते कृष्ण भावनाभावित कर्म होतं. म्हणजे पहा, तसं इथं स्वतःच शिक्षा गुरु भगवान आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते अर्जुनाला कर्म करायला सांगतात. मग हे कृष्ण भावनाभावित कर्म आहे आणि ते आपल्याला बंधनापासून मुक्त करेल आणि त्याला मोक्षाचा मार्ग आहे तर त्यावर उन्नत करेल. म्हणजे ही त्याची भक्तिमय प्रेममय सेवा ठरेल. पहा, आणि त्याद्वारे तो भगवत धामाला पोहोचेल. पहा इथे जेव्हा जो म्हणजे युधिष्ठिर आहे त्यांनी महाभारताच्या युद्धानंतर राजसूय यज्ञ केला. मग त्यावेळेला नारद मुनींच्याकडून त्यांनी मार्गदर्शन घेतलं गुरु म्हणून आणि श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी त्यांना सभेचं मुख्यत्व दिलं आणि यज्ञ केला. पहा, मग त्यावेळेला त्यांच्यावर भगवानांची जी आहे ते कृपाच झाली. म्हणजे ते कृष्ण भावनाभावित कार्य झालं. मग अशा पद्धतीनं म्हणजे ज्याला कुठलाही परिणाम मिळणार नाही, म्हणजे चांगलाही परिणाम नको आणि वाईटही नको, मग असं कर्म म्हणजे काय, कृष्ण भावनाभावित कर्म. मग कृष्णांच्या संतुष्टीसाठीच आपण ते कर्म यज्ञ म्हणून आपलं करायचं. मग असा यज्ञ तो आपल्याला म्हणजे जो आहे तो काय करतो, म्हणजे कृष्णांना संतुष्ट करणारा यज्ञ ठरतो, की जे आपल्याला सगळ्या कर्माच्या बंधनातून मुक्त करू शकतो, कारण ती आपली सेवा बनते. आता इथे शब्द विष्णू वापरलाय, हो की नाही. कृष्ण नाही म्हणजे भगवान असं नाही म्हणत की मला अर्पण कर. भगवान काय म्हणतात, विष्णूंच्या संतुष्टीसाठी यज्ञ म्हणून कर्म केलं पाहिजे. मग भगवान असं का बरं म्हणतात, तर भगवान इथं जे आहे ते ऐश्वर्य भावामध्ये आहेत आणि म्हणून विष्णू हा शब्द आलाय. पहा, आता काही ठिकाणी मला अर्पण कर म्हणजे मम असा शब्द येतो किंवा श्रीकृष्णांना अर्पण कर. मग तिथे भगवान जे आहेत तर ते
म्हणजे जे आहे तर त्यांचा जो आहे तर तिथे जो आहे तर तो भाव जो आहे तर तो कसा आहे, पूर्ण पुरुषोत्तम भगवान असा आहे, म्हणजे श्रीकृष्ण म्हणून आपलं मूळ जो रूप आहे भगवान रूपात ते आहेत तिथे त्या भावामध्ये आहेत. आणि इथे ते विष्णूंच्या संतुष्टीसाठी म्हणतात, म्हणजे काय, तर ऐश्वर्य रसामध्ये भगवान आहेत. तर अशा म्हणजे भगवान यांचं हे जे रूप आहे तर त्यांना जे आहे तर हे कर्म जे आहे ते अर्पण करणं आवश्यक आहे. म्हणजे यज्ञ हा विष्णूंच्या संतुष्टीसाठी आपण करणं आवश्यक आहे. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याच्या पुढच्या स्लाइड. हा, मग आता सृष्टीच्या आरंभी काय झालं, प्रजापती जे आहेत त्यांनी विष्णू केले जाणारे हे यज्ञ आहेत तर मनुष्य आणि सगळ्या देवतांना म्हणजे जे आहे ते निर्माण केले. म्हणजे आणि मग आता देवता जे आहेत तर त्यांना सांगितलं सगळ्यांना, म्हणजे मनुष्य देवता यांना निर्माण करून, की तुम्ही या यज्ञापासून सुखी व्हा, कारण यज्ञ केल्यामुळं सुखी राहण्यासाठी आणि मोक्ष प्राप्ती करण्यासाठी सगळ्या गोष्टी तुम्हाला सहज मिळतील. मग आता ही जी भौतिक सृष्टी आहे ती बद्ध जीवांना आपल्यासारखे कशासाठी दिली आहे भगवान यांनी, तर भगवत धामाला, म्हणजे आपलं जे मूळ घर आहे तिथं परत जाण्यासाठी इथे सगळ्या सोयी सुविधा करून दिल्यात. पण आपण इथे येतो आणि इंद्रिय तृप्तीच करतो, म्हणजे भगवान यांच्याशी असलेलं आपल्या संबंधाचं विस्मरण होतं आपल्याला. आणि त्यामुळे आपण काय करत असतो, की इथं केवळ जे आहे ते इथल्या सृष्टीतल्या वस्तूंचा उपभोग करतो. पण आपण असं न करता विष्णूंच्या संतुष्टीसाठी यज्ञ कसं म्हणजे केलं पाहिजे त्याचं जे प्रशिक्षण आहे सगळं ते वेदांमध्ये दिले पहा. आणि म्हणून आपण जे आहे वर्तमान भौतिक शरीर आहे तर त्याचा जेव्हा नाश होईल तेव्हा भगवत धामामध्ये आपण कसं जाऊ, यासाठी आपलं जीवन कसं पाहिजे, शारीरिक जे म्हणजे शारीरिक स्तरावर सुद्धा आपण समृद्ध असू, तर आपण हा सगळा विचार करू, हो की नाही. म्हणजे भगवान यांनी ही आपल्यासारख्या बद्ध जीवांसाठी ही सगळी योजना केलेली आहे. आणि म्हणून आपण कृष्ण भावनाभावित झालो तर निश्चितच काय होईल, तर आपण जो आहे कलियुगासाठी जो यज्ञ आहे तर त्यानुसार आपण काय करू, संकीर्तन करू. आणि हा जो संकीर्तन यज्ञ आहे तर त्याद्वारे आपण काय करू, तर निश्चितच भगवत धामाची प्राप्ती करू. मग यासाठी कलियुगाचं संकीर्तन यज्ञ काय आहे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हा संकीर्तन यज्ञ कुणी सांगितलं, चैतन्य महाप्रभूंनी, की ज्यांचा उल्लेख जो आहे तर भागवतामध्ये येतो. की जे म्हणजे स्वतः कृष्ण आहेत आणि ते आपल्या सगळ्या म्हणजे जे आहेत तर पार्षदांसह येतील आणि ते काय करतील, तर ते म्हणजे कलियुगातील जे बुद्धिमान लोक आहेत तर पार्षदांसहित अवतरित होणारे जे भगवान श्री चैतन्य आहेत तर त्यांचं संकीर्तन यज्ञाद्वारे पूजन करतील. म्हणजे आपल्यासारखे जे लोक आहेत ते संकीर्तन करून भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करतील, असं भागवतात आधीच लिहून ठेवले पहा. मग अशाच पद्धतीनं हे घडून आलं. मग आता पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढच्या श्लोकावर. हा, मग आता इथं आपण समजून घेऊ ह्या श्लोकामध्ये की जे यज्ञाने संतुष्ट झालेले देवदेवता आहेत त्या ज्या आहेत तर ह्या तुम्हाला संतुष्ट करतील. आणि या प्रकारे मनुष्य देवदेवता यांच्यामधला परस्पर सहयोगाने आणि सर्वांसाठी सर्वत्र समृद्धीचं साम्राज्य पसरेल. म्हणजे काय, की देवता जे आहेत तर त्या कशासाठी आहेत, तर भगवानांचे प्रशासकीय अधिकारी आहेत. त्या आपल्याला आवश्यक असणाऱ्या शरीर आत्म्याच्या पोषणासाठी ज्या आवश्यक वस्तू आहेत, म्हणजे वायू, प्रकाश, पाणी, सगळ्या वस्तूंचा पुरवठा त्या देवता करत असतात. त्यांच्याकडे ते कार्य भगवान यांनी दिलंय. मग आता आपण समजून घेऊया की ह्या देवदेवता ज्या आहेत तर त्या आपल्याला म्हणजे सहाय्यकच असतात. म्हणजे भगवानांच्या संतुष्टीसाठी आपण यज्ञ करत असतो, हो की नाही. म्हणजे मग आता यज्ञ हे विशिष्ट देवतांना संतुष्ट करण्यासाठी असतात. म्हणजे सर्व यज्ञामध्ये मग भगवान जे विष्णू आहेत हे प्रमुख अधिष्ठाता आहेत. मग आता म्हणजे सगळ्या यज्ञांचे भोक्ता हे भगवान आहेत. म्हणजे तर मग आता भगवान यांना संतुष्ट करण्यासाठी आपण यज्ञ केला पाहिजे, हो की नाही. मग काय होईल, आपोआपच हे देवदेवता संतुष्ट होतील. आणि म्हणजे कसं, की आपण जर मुळाला झाडाच्या पाणी घातलं, वृक्षाच्या मुळाला पाणी घातलं तर निश्चितच पानांना खोडांना जाईल. मग तसं भगवान यांना संतुष्ट केलं तर निश्चितच या देवदेवता पण संतुष्ट होतील. आणि त्यामुळे काय होईल, नैसर्गिक जे पदार्थ आहेत, हवा, पाणी, हे सगळं म्हणजे जे आपल्याला आवश्यक आहेत सगळ्या वस्तू, किंवा प्रकाश, वायू, तर हे सगळं आपल्याला मुबलक प्रमाणात मिळतील. पण आपण कोणालाच कृतज्ञता व्यक्त करत नाही, कोणालाच आपण संतुष्ट करण्यासाठी यत्न करत नाही पहा. म्हणजे असं आपण भौतिक प्रकृतीमध्ये येतो आणि आपण काय करतो, फक्त स्वतःची इंद्रिय तृप्तीच करतो पहा. मग त्यामुळे आपण बंधनात अडकतो कर्माच्या. मग ह्यासाठी काय करायला पाहिजे,
तर आपण यज्ञ कर्म केलं पाहिजे आणि मग काय होतं, यज्ञामुळे आपण बंधनातून मुक्त होतो. मग आता सगळी कर्म आपली शुद्ध होतात यज्ञ कर्म केल्यामुळे. मग आता असं जे यज्ञ कर्म आहे, तर हे जे आहे, तर हा यज्ञ कर्म जो आहे तर ते केल्यामुळे आपला आहार शुद्ध होतो. आणि आहार शुद्ध जो आहे तर तो कसा होतो, तर आपण शुद्ध आहार म्हणजेच काय, प्रसाद ग्रहण केल्यामुळं आपला आहार शुद्ध बनतो आणि त्यामुळे जीवन आपलं शुद्ध होतं. मग ते कसं होतं ते आपण पुढच्या श्लोकात समजून घेऊ. हा मग पुढे जाऊ. हा मग इथे आपण आता समजून घेऊया की ह्या श्लोकामध्ये काय सांगितलंय की विविध जीवनावश्यक वस्तूंचा अधिकारी असणारे देवदेवता जेव्हा यज्ञ करण्यामुळे संतुष्टी होतील तेव्हा त्या तुमच्या सगळ्या आवश्यकता पुरवतील आणि अशा वस्तू पुन्हा देवतांना अर्पण न करता त्यांचा भोग करणारा व्यक्ती निश्चितच चोर आहे. म्हणजे आता यज्ञाचं चक्र पहा. म्हणजे जे वेद आहेत, भगवान यांनी जे वेद आहे किंवा शास्त्र आहेत तिथे सांगितलंय की विष्णूंच्या संतुष्टीसाठी यज्ञ करायला पाहिजे. मग प्रत्येक जण गुणवैशिष्ट्यानुसार जे कार्य करतो ते म्हणजे यज्ञ. म्हणजे मग आता त्याचं जे कर्तव्य कर्म आहे, म्हणजे आता वैश्यवर्णाचा व्यक्ती आहे तर तो काय करेल, कृषी गोरक्षा वाणिज्य शेती केली त्यानं, मग त्याच्यातून तो त्याचा यज्ञ झाला. मग त्याच्यातून काय होईल, त्याच्या विहित कर्तव्यातून यज्ञ निर्माण होतो. मग यज्ञातून काय होईल, तर अशा पद्धतीनं जे आहे तर म्हणजे तो तो जो यज्ञ आहे तो विष्णूंच्या संतुष्टीसाठी त्यांनी अर्पण केला. म्हणजे काहीतरी आपल्यासारखं आहे ते आपल्याकडे आहे ते त्याग करता आलं पाहिजे आपल्याला. म्हणजे अशा त्यागातून म्हणजे काय होईल, तर पाऊस निर्माण होईल. म्हणजेच काय, तो पाऊस जो आहे तर तो आपल्याला मग धान्य देईल. आणि मग ते धान्य आहे ते आपण पुन्हा शिजवलं आणि भगवान यांना भोग म्हणून अर्पण केलं तर काय होईल, की तो प्रसाद बनेल. म्हणजे आपण काय करू, भोग म्हणून आपली सेवा भगवानांच्या पर्यंत पोहोचवू. मग तो प्रसाद म्हणून भगवान यांची कृपा मिळेल पहा. म्हणजे असा जो प्रसाद असतो तर तो काय करत असतो, आपली शुद्धी करत असतो. आणि आपल्या म्हणजे मेंदूतल्या अतिसूक्ष्म ऊतींची सुद्धा त्याने शुद्धी होत असते पहा. म्हणजे आपण जो प्रसाद आहे तर तो म्हणजे सामान्य म्हणजे अन्न नाहीये, तर तो भगवान यांची कृपा आणि भगवान यांचंच रूप आहे पहा. तर म्हणजे काय, तर प्रत्यक्ष, सा म्हणजे काय, तर सानिध्य. हा आणि म्हणजे द याचा अर्थ काय, तर प्रत्यक्ष भगवान यांनी जे दिलंय आपल्याला, तर त्या सगळ्याचं म्हणजे जे आहे तर ते सानिध्य आपण म्हणजे जे आहे तर प्रत्यक्ष सानिध्य आणि ते कसं, तर अशा दैवी कृपेच्या माध्यमातून आपण जे आहे ते अनुभवत असतो तो म्हणजे प्रसाद. तर असा जो प्रसाद आहे तर तो म्हणजे भगवानांचं उच्छिष्ट असतं. तर त्यामुळे काय होतं, आपलं जीवन जे आहे ते शुद्ध होत असतं. आहार तर शुद्ध होतं, जीवन शुद्ध होतं. म्हणजे एक प्रकारे ती शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. आता पुढे जाऊ. म्हणजे आपण जेव्हा हे सगळं देवतांना अर्पण करू आणि देवता संतुष्ट होतात आणि देवता जे आहेत तर हे भगवान यांचेच प्रशासकीय अधिकारी आहेत. निदान आपल्याला देवतांसाठी तरी अर्पण करता आलं पाहिजे. म्हणजे निदान ती सकाम कर्मकांड होतील पण तेवढं तरी अर्पण करायला जमलं पाहिजे. हा, पण ते जमत नसेल समजा तर आपण म्हणजे कुठलाच त्याग, म्हणजे कृष्णांच्या संतुष्टीसाठी त्याग करायला जमत नसेल, निदान देवतांना तरी आपण कर्म अर्पण करू आणि त्याद्वारे थोडा तरी त्याग करायला शिकलं पाहिजे. पण आपण काहीच नाही केलं आणि आपण जे काही ते स्वतःसाठीच इंद्रिय तृप्ती केली तर ते कर्मबंधनच आपल्याला काय करतं, म्हणजे कारणीभूत ठरतं. पण सकाम जरी कर्म झालं समजा, देवतांचे आपण इंद्रिय म्हणजे देवतांना आपण त्यांच्या संतुष्टीसाठी यज्ञ केला तर निदान आपल्याला काहीतरी त्यागाचं तरी जे आहे तर ते कर्म करता येतं, की त्याद्वारे पुढे जाऊन आपण भगवान यांच्या संतुष्टीसाठी त्याग करायला शिकू, म्हणजे त्यांच्या संतुष्टीसाठी कर्म करायला शिकू. पण आपण असं काहीच नाही केलं तर आपण चोर ठरतो. म्हणजे काय, की देवतांना पण अर्पण नाही करायचं आणि भगवानांना पण नाही म्हणजे अर्पण. तर असा जो भोग घेणारा व्यक्ती आहे तर तो चोरच ठरतो. म्हणजे ज्यांच्याकडून आपण काही प्राप्त झाले तर त्यांच्या संतुष्टीसाठी निदान आपण काही त्यांना अर्पण करणं भाग आहे. पण असं न करता त्या सगळ्या वस्तूंचा जो पुरवठा होत असतो भगवान यांच्याकडून तर ते केवळ आपण स्वतःची इंद्रिय तृप्तीच केली, म्हणजे भगवानांच्या प्रतिनिधींकडून तो पुरवठा होत असतो तर तो फक्त आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी वापरला तर आपण चोर ठरू. मग जर आपण भगवान यांना अर्पण केलं तर निश्चितच काय होईल, की आपण पण काय म्हणजे भगवान संतुष्ट होऊन देवदेवता संतुष्ट होतील आणि त्याबरोबर आपल्याला पण त्याचं जे आहे त्याच्या माध्यमातून कृपा मिळेल. पण जर आपण ना ह्या देवतांना अर्पण केलं आणि ना भगवान यांना अर्पण केलं तर काय होईल, ते कर्मबंधनाचं कारण ठरेल. आणि म्हणून भगवान काय म्हणतात, की अशा वस्तू देवतांना अर्पण न करता म्हणजे भोग घेणारा म्हणजे जो देवतांना अर्पण करत नाही तो भगवान यांना काय अर्पण करेल, अशा पद्धतीने हे समजावण्याचा प्रयत्न करतात भगवान. म्हणजे निदान देवप्रित्यर्थ केलं तर ते सकाम कर्म जरी घडलं तरी ते प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भगवान यांचेच सेवक आहेत. ते सगळं भगवान यांनाच
जात असतं परमभोक्ता म्हणून. मग असं तरी निदान कर्म घडणं आवश्यक आहे, सकाम कर्म. पण तसंही न करता जे त्याचा उपभोग करतात मग ते चोर ठरतात. मग ह्यापेक्षा सोपं काय आहे की भगवान यांच्या संतुष्टीसाठी आपण कर्म करणं आणि भगवान यांना अर्पण करणं. मग इथे आपण पहा, हा श्लोक अभ्यासला की आहार शुद्धो सत्वशुद्धी सत्वशुद्धो धुवा स्मृती स्मृतिर्लब्धे सर्व ग्रंथींना विप्रमोक्ष. म्हणजे यज्ञ केल्यानं मनुष्याचा आहार जो आहे तो शुद्ध होतो आणि मग ह्या शुद्ध आहाराने काय होतं, त्याचं जीवन शुद्ध बनतं किंवा त्या जीवनशुद्धीमुळे त्याच्या ज्या मेंदूतल्या म्हणजे ज्या सूक्ष्म ऊती आहेत तर त्या पण शुद्ध होतात पहा. आणि त्याद्वारे म्हणजे आपण कृष्ण भावनेमध्ये जे आहे तर ते स्वतःला संलग्न करू शकतो. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढच्या श्लोकावर येऊ. हां, मग आता चैतन्य महाप्रभूंनी हा जो संकीर्तन यज्ञ सांगितला तर हा अत्यंत सोप्पा आहे ना, की म्हणजे कृष्णच आले चैतन्य महाप्रभूंच्या रूपात राधाभाव घेऊन आणि त्यांनी म्हणजे जो आहे तर तो हरे कृष्ण महामंत्र जो आहे तर तो संकीर्तन यज्ञ म्हणून आपल्याला करायला सांगितला, की जो अत्यंत सोपा आहे पहा. म्हणजे संकीर्तन यज्ञ जर आपण केला तर काय होईल, तो ह्या कलियुगाचा युगधर्म आहे आणि त्याद्वारे आपल्याला कृष्ण कृपा प्राप्त होईल. आता हा श्लोकामध्ये आपण काय समजून घ्यायचं, की भगवत भक्त कसे असतात त्यांचं वर्णन केलंय भगवान यांनी, की ते सगळ्या पापातून मुक्त होतात. कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेलं अन्न ग्रहण करतात. मात्र स्वतःच्या इंद्रिय भोगाकरता भोजन शिजवणारे इतर लोक केवळ पापच भक्षण करतात. म्हणजे काय, की भगवत भक्त जे आहेत ते सगळ्या पापांतून मुक्त होतात. कशामुळे होतात, तर ते सगळं जे आहे ते यज्ञाला अर्पण केलेलं म्हणजे भगवानांच्या संतुष्टीसाठीच यज्ञ म्हणजे प्रत्येक कर्म करतात. आणि मग यज्ञाला अर्पण म्हणजे भगवान यांच्या संतुष्टीसाठी अन्न शिजवतात आणि ते त्यांना अर्पण करतात भोग म्हणून. म्हणजे ते त्यांची सेवा करतात भक्तिमय प्रेममय. म्हणजे सेवा जेव्हा अर्पण करतो एखादा भक्त तर भगवानाच्या संतुष्टीसाठी, तेव्हा भगवानांची कृपा त्या प्रसादात येत असते पहा. म्हणजे असा जो असतो म्हणजे प्रसाद म्हणजे काय, प्रत्यक्ष भगवान जो आहे तर ह्यांचं दिव्यत्व म्हणजे ते दिव्यत्व कसं येतं, तर त्यांची जी कृपा आहे त्या माध्यमातून आपल्यापासून पोहोचत असतं. मग असं म्हणजे प्रसाद शिवाय आपण काही ग्रहण यासाठी करू नये. असंच अन्न केवळ ते ग्रहण करतात. केवळ इंद्रिय भोगाकरता जे करतात ते म्हणजे कसं तर पापच भक्षण करतात. म्हणजे कृष्ण भावनाभावित व्यक्ती जे आहेत तर ते म्हणजे कसे आहेत, की ते शुद्धीच्या स्तरावर आहेत. म्हणजे ते साधू किंवा संत आहेत. म्हणजे भगवत सेवेमध्ये ते लीन झालेले असतात भगवत प्रेमामध्ये. मग असे जे लोक आहेत तर ते भगवान यांच्या संतुष्टीसाठी कार्य करत असतात. त्यामुळे भगवान यांना अर्पण न करता ते कधीच काही ग्रहण करत नाहीत. आणि भगवान यांची विविध म्हणजे प्रकारे सेवा करतात. म्हणजे नवविध भक्ती म्हणजे श्रवण, कीर्तन, स्मरण, अर्चन अशा पद्धतीनं. मग त्यामुळे अशा पद्धतीनं ते च्या संतुष्टीसाठी यज्ञ करत असल्यामुळं म्हणजे ते जे आहे ते सगळ्या दोषांपासून म्हणजे जे आहेत तर ते विरक्त होतात किंवा सगळ्या विकारांपासून मुक्त होतात. पण जे स्वतःसाठीच आणि स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी म्हणजे स्वतःच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी अन्न ग्रहण करतात, मग ते लोक चोरच ठरतात. कारण ते सगळ्या प्रकारचं पापच ग्रहण करत असतात. म्हणजे अशी जो व्यक्ती आहे तर तो म्हणजे भगवानांना अर्पण न करता जर ग्रहण करत असेल काही तर ते पापच ठरेल. आणि म्हणून आपण कृष्णांना अर्पण केलेलंच अन्न प्रसाद म्हणून ग्रहण केलं पाहिजे. तर ते आपल्याला शुद्ध बनवतं पहा. अन्यथा आपण पाप भक्षण करतो तसंच घडेल पहा. आणि म्हणून कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे तर तो काय करत असतो, संकीर्तन करत असतो आणि त्याद्वारे जगामध्ये शांती, सुख, समाधान तर येईलच. पण प्रसाद फार महत्वाचा आहे. प्रसाद रूपात म्हणजे प्रसाद हे भगवानांचं प्रत्यक्ष रूप आहे आणि त्यातून भगवानांची कृपा येत असते. जेव्हा भगवानांना ते चित्रात अर्पण करतो एखादा भक्त त्याची सेवा, तर तो भोग असतो. म्हणजे भगवान त्याचा भोग करतात आणि संतुष्ट होतात आणि आपल्याला प्रसाद या रूपातून कृपा देतात. म्हणजे प्रत्यक्ष भगवानांचं सानिध्य दिव्य स्तरावरचं म्हणजे काय आहे, तो प्रसाद आहे पहा. मग हा भाग आपण इथे समजून घेतला. म्हणजे एक उदाहरण घेऊया, की आपण पाहिलं की एक भक्त असतात किंवा आपले शेजारी पण कुठलंही भौतिकातलं उदाहरण घेऊ. त्यांनी आपल्याकडं त्यांच्या घरात काहीतरी छान पदार्थ केले. आपण शेजार धर्म म्हणून एकमेकांना देतो, हो की नाही? मग आता मी काहीतरी छान केलं, खूप छान रसगुल्ले बनवले. मग मी माझ्या शेजारी कुमुद माताजी आहेत त्यांना नेऊन दिले. मग कुमुद माताजींकडे मी माझ्या डब्यातून नेऊन दिलं म्हटल्यावरती त्यांनी काय केलं, "वाह! वाह! छान केलंय, मस्त केलंय" म्हणून ते घेतलं. मग त्या डब्यामध्ये त्यांनी परत देताना मोकळाच डबा द्यायचा नाही, आपला एक प्रघात आहे. म्हणून त्यांनी काय केलं, मग त्याच्यामध्ये कलाकंद केला होता तो घातला आणि डबा पोहोचवला मला. मग मी तो डबा घेतला. मग आता दिसताना काय दिसतं, की डबा आला आणि डबा दिला गेला.
हो की नाही? पण डब्यातले कंटेंट बदलले ना, पदार्थ बदलले. मग तसंच आहे. आपल्याला कुणाला तरी प्रश्न पडेल, की भगवान ग्रहण करतात म्हणजे काय? भगवान यांच्या समोर तर आपण नैवेद्याचं ताट ठेवतोय. त्याच्यामध्ये 4 चपात्या घालून ठेवतोय, भाजी, भात, आमटी सगळं ठेवतोय. काही त्यातलं संपत नाही. त्या तशाच्या तशा राहतात. त्यांनी जर एक चपाती खाल्ली तर आम्ही म्हणू, की त्यांनी ग्रहण केलं. अन्यथा त्यांनी कसा भोग घेतला असं आम्ही म्हणायचं. ही काही कल्पनाच करायची का आम्ही? असं वाटेल आपल्याला, हो की नाही? तर त्यासाठी या उदाहरणातून आपण समजावून घेऊया, की आपण पाहिलं की डबा आला आणि डबा गेला, हो की नाही? दिसताना तो बाहेरून डबा दिसला, पण आतून त्यातले पदार्थ बदललेले होते, हो की नाही? मग तसंच आहे, भगवान यांच्या समोर भोगाच्या स्वरूपात आपण अर्पण केलं, जे काही भोगाची प्लेट आहे त्याच्यातून, मग ती आपली सेवा भगवान यांच्यापर्यंत पोहोचली. मग भगवान यांनी त्याच्यात कृपा घातली, आपल्यावर कृपा केली आणि ते आपल्याला पाठवलं. मग दिसताना फक्त ताट आत गेलं आणि ताट बाहेर आलं दिसतं, पण त्यातला बदल जो होता तो कसा होता, भौतिक स्तरावरून दिव्य स्तरावर झालेला बदल असतो. मग हीच कृपा आपण रोज प्रसादाच्या माध्यमातून ग्रहण करणं आवश्यक आहे. मग अजून एक याचं उदाहरण घेऊया. एक घडलेलं असे इस्कॉनच्या भक्तांच्या माध्यमातून म्हणजे मध्ये असे अनेक प्रसंग घडतात. तर अमोघलीला प्रभूजींनी एक असे उच्च कोटीचे भक्त आहेत आपल्या इस्कॉनचे, त्यांनी सांगितलेली ही गोष्ट आहे एका भक्ताची. तर ते कार्य करत होते इस्कॉन द्वारकेमध्ये, एक मार्गदर्शक म्हणून, मार्गदर्शक गुरु म्हणून. तर त्यावेळेला तिथे एक भक्त आला. तो म्हणाला, मला माझ्या तोंडाला काही चवच नाहीये, तिखट का खारट का काही चवच येत नाहीये. तर त्यांनी सांगितलं, म्हणजे म्हणजे तो नवसाधक पण नव्हता, एक सामान्य व्यक्ती होता. मग त्याला त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तू काय कर, कृष्णाचं दर्शन घे आणि प्रसाद ग्रहण केलं. प्रसाद ग्रहण केल्यावर म्हणजे सगळं आंबट, गोड, तिखट सगळ्या चवी त्याला लागल्या. मग त्याला फार आनंद झाला. मग तो गेला आणि मग म्हणला, आता मी पिझ्झा खातो, म्हणून पिझ्झा हाऊसमध्ये गेला. तिथे गेलं तर पिझ्झा ऑर्डर केला, पण त्या पिझ्झाची काही चवच लागेना, ना तिखट ना खारट, काहीच लागेना. मग पुन्हा नाराज झाला. भगवान यांनी तर माझ्यावर कृपा केली, भगवान यांनी किती दया केली, मग मला पुन्हा म्हणजे मला का सोडून दिलं भगवान यांनी, माझ्यावर म्हणजे कृपेचा ओघ का नाही ठेवला असं वाटलं. मग पुन्हा गेला दुसऱ्या दिवशी. मग पुन्हा त्यांनी भगवानाचं दर्शन घेतलं आणि पुन्हा प्रसाद ग्रहण केला. तस अगदी तशाच सगळ्या चवी छान लागल्या त्याला. म्हणजे आंबट, तिखट जे काही चवी होत्या त्या लागल्या. पुन्हा पिझ्झा हाऊसला गेला, आनंद झाला, तर आपण खाऊया पिझ्झा म्हणून. तर पुन्हा तसंच झालं, तोंडाला काही चवच नाही. मग त्या भक्ताला म्हणजे तो जो व्यक्ती होता त्याला लक्षात आलं, की भगवान जे आहेत ते खरंच कृपा करतात आणि त्यांची कृपा या प्रसादातून येते. आणि म्हणून हा प्रसाद फार दिव्य आहे आणि म्हणून मी प्रसादच ग्रहण करेन आणि तरच मी बरा होईन असं त्याला वाटलं. मग त्यानं हरेकृष्ण महामंत्राचा जप सुरू केला. मग हळूहळू 16 माळा करायला सुरुवात केली. मग सेवा करायला सुरुवात केली आणि मग प्रसाद शिवाय दुसरं काही तो ग्रहणच करायचं नाही आणि त्याचं कर्तव्य कर्म सगळं करायचं. मग हळूहळू कसं झालं, की म्हणजे त्याला सगळ्या चवी ज्या आहेत तर त्या समजायला लागल्या आणि त्याला सगळ्या चवी यायला लागल्या. म्हणजे काय, तर भगवान अशा पद्धतीनं प्रसादाच्या माध्यमातून, भगवान यांचंच ते रूप असतं प्रसाद म्हणजे, आणि ती कृपा करत असतात. मग हा भाग आपण ह्या उदाहरणातून समजून घेतला. मग आता इथे आपण समजून घ्या, भगवानांच्या चरणांचं जे जल असतं ते काय होतं, अमृत बनून येतं, चरणामृत म्हणतो, हो की नाही? भगवान यांच्यासाठी एखादं गाणं गातो आपण, तर ते आपण काय म्हणतो, ते जे आहे तर ते भजन किंवा कीर्तन होतं. मग भगवान यांना जेव्हा आपण सेवा अर्पण करतो, आपण म्हणजे भोग म्हणून, तर तेव्हा ते आपल्यासाठी प्रसाद म्हणून येतं आणि म्हणून हा प्रसाद जो आहे तो दिव्य आहे आणि तो आपण ग्रहण करणं आवश्यक आहे. मग आता इथे भगवान जे आहेत ते चक्र सांगतात, की म्हणजे अन्नात भवती भूतानि पर्जन्यात पर्जन्यात अन्न संभवा असं म्हणतात. म्हणजे काय, की अन्न ह्या सगळे म्हणजे ही जी सगळी प्राणीमात्र आहेत ते अन्नधान्यावर जगतात. आणि मग पुढे काय म्हणतात, की यज्ञात भवती पर्जन्यो यज्ञ कर्म समुद्भवा. म्हणजे काय, की या पावसापासून जे आहे तर ते अन्नधान्य उत्पन्न होतं आणि मग जो पाऊस आहे तो यज्ञापासून उत्पन्न होतो आणि जो यज्ञ आहे तो विहित कर्मापासून उत्पन्न होतो. म्हणजे आपण हे चक्र आता समजून घेऊया. हा माताजी, 14वा श्लोक. हरे कृष्ण. हा, मग इथे पहा, की सर्व प्राणी मात्र कसे आहेत, तर अन्नावर अवलंबून आपण सगळे. मग जे अन्न कशामुळे येतं, पावसामुळे, आणि पाऊस जो आहे तो यज्ञापासून. मग यज्ञ म्हणजे काय, आपलं जे कर्तव्य कर्म आहे, विहित कर्म आहे ते प्रत्येकानं करणं. मग त्यामुळे काय होईल,
तर यज्ञ म्हणजे जो आहे तो होतो. आणि मग या यज्ञ कशापासून होतो, तर विहित कर्मापासून. म्हणजे कर्तव्य कर्म जर व्यवस्थित केलं तर यज्ञ उत्पन्न होईल. यज्ञ उत्पन्न झाला तर पाऊस पडेल, आणि पाऊस पडला तर अन्नधान्य उत्पन्न होईल, की ज्याच्यावर आपण सगळे अवलंबून आहे. मग आता हे खरंच आहे का? तर एक श्रील प्रभुपादांच्या काळातली आपण कथा ऐकूया. फिजीमध्ये सगळे भक्त होते, तिथं अनेक वर्ष पाऊसच पडला नव्हता. मग तिथं हरिकृष्ण महामंत्र जे गाणारे म्हणजे भगवानांचे जे भक्त आहेत, श्रील प्रभुपादांचे शिष्य अनुयायी, त्यांनी सांगितलं की संकीर्तन म्हणजे जो आहे नाम संकीर्तन, तो हा कलियुगाचा धर्म आहे, म्हणजे यज्ञ आहे. आणि तो जर आपण केला तर नक्की पाऊस पडेल. मग तिथल्या लोकांना म्हणजे ते सगळे हसले, त्यांना आश्चर्य वाटलं. मग म्हणाले, म्हणा बघू, तुम्ही संकीर्तन करा. आणि अगदी आकाशवाणीवर वगैरे त्यांनी सगळं पुकारून टाकलं. आणि मग त्यांनी संकीर्तन केलं तिथे. हा, आणि हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन त्यांनी अखंड केलं तिथे. आणि इतका पाऊस पडला, इतका धो-धो पाऊस पडला ना, की म्हणजे अनेक वर्षात पडला नव्हता. तर सगळे म्हणजे तिथे तळी विहिरी भरून गेल्या, असा पाऊस पडला. म्हणजे काय, की आपलं जे विहित कर्म आहे, म्हणजे आपला जो यज्ञ आहे, म्हणजे जो, तर तो जर आपण व्यवस्थित केला तर त्यातून निश्चित पाऊस येतो, आणि पावसापासून अन्नधान्य उपलब्ध होतं, आणि अन्नधान्यावर आपण सगळेजण जे आहेत तर ते अवलंबून असतो. आणि म्हणून आपलं जे यज्ञ आहे आणि आपलं कर्तव्य कर्म आहे, तर ते विष्णूंच्या संतुष्टीसाठी केलं तर निश्चितच काय होईल, आपल्यावर भगवत कृपा होईल. आता पुढे जाऊ आपण. हा मुद्दा आहे. पुढच्या स्लाइडवर. हां. आणि जर आपण अशा पद्धतीने केलं नाही तर आपलं पशुवत जीवन होईल. म्हणजे काय, की आपण फक्त इंद्रिय तृप्तीसाठी, म्हणजे आपल्या जिभेचे चोचले जे आहेत तर हे फक्त म्हणजे जे आहे तर हे पूर्ण करण्यासाठीच आपण अन्नभक्षण करतोय. आणि म्हणून म्हणजे एखाद्या रोगाची जशी साथ पसरते, मग त्यावेळेला जंतुनाशक जी लस आहे, म्हणजे तर ते काय आहे, तर असा जो कृष्णांचं उच्छिष्ट म्हणजे प्रसाद जो आहे, तर तो जंतुनाशक लस म्हणून कार्य करतो पहा. म्हणजे आध्यात्मिक शुद्धी होण्यासाठी, आपल्या शरीराची शुद्धी होण्यासाठी जो आहे तो प्रसाद जो आहे तो आपण ग्रहण करणं आवश्यक आहे. मग हे प्रसादाचं महत्व आपण अभ्यासलं पहा. म्हणजे आता म्हणजे इथं आपण भाग समजून घ्या, की मांसाहार व्यक्ती आहेत तर ते सुद्धा वनस्पतीवरच अवलंबून असतात, हो की नाही? म्हणजेच काय, की आपण जे काही आहे तर म्हणजे तर ती आपली प्रगती म्हणजे कारखाने किंवा इंडस्ट्रीवर अवलंबून नाहीये. तर हे जे सगळं आहे तर ते पुरेशा प्रमाणात पाऊस झाल्यामुळेच आपल्याला सगळं मुबलक प्रमाणात मिळतं. आणि हे सगळं देवदेवता देत असतात, भगवान यांचे जे प्रशासकीय सेवक आहेत. मग आपण जर यज्ञाद्वारे भगवान यांना संतुष्ट केलं तर निश्चितच काय होईल, आपल्याला भगवान यांची कृपा मिळेल. मग कलियुगात भगवान यांना संतुष्ट करण्याचा मार्ग कुठला आहे? संकीर्तन यज्ञ. मग आता हा 15वा जो श्लोक आहे तर ह्याच्यातून आपण समजून घेऊ, की वेदामध्ये नियत कर्म जी आहेत तर ती सांगण्यात आली आहेत. मग वेद साक्षात पुरुषोत्तम श्री भगवान यांच्यापासून प्रकट झाले आहेत, आणि म्हणून सर्वव्यापी ब्रह्मतत्व हे यज्ञकर्मात शाश्वतरित्या स्थित झाले आहे. मग आता याचा अर्थ काय होतो हे आपण समजून घेऊया. तर आता म्हणजे यज्ञकर्म जे आहे श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी करणं आवश्यक आहे. मग आता श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी जर आपण कर्म केलं तर मग वेदांमध्ये त्याला काय म्हटलंय, म्हणजे अशा पद्धतीचं जे कर्म आहे तर ते जे आहे तर तर ते जे आहे ते शास्त्रसंमत कर्म आपण त्याला म्हणतो. म्हणजे कर्मविधींची जे संहिता आहे तर त्यालाच आपण वेद म्हटले. मग वेदामध्ये काय सांगते, कृष्णाच्या संतुष्टीसाठी कार्य करा. मग वेदांच्या मार्गदर्शनाविना जर एखादं कर्म केलं तर त्याला विकर्म किंवा पापकर्म किंवा अनधिकृत कर्म असतं ते. आणि म्हणून आपण कर्मांच्या या सगळ्या प्रतिक्रियांपासून आपण स्वतःला म्हणजे वाचवण्यासाठी, म्हणजे ते बंधनास कारणीभूत ठरतील ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर आपण जे आहे ते वेदांच्या मार्गदर्शनानुसार कर्म केलं पाहिजे. आणि त्याद्वारे काय केलं पाहिजे, तर आपण भगवान ह्यांच्यापासून हे वेद प्रकट झालेले आहेत. आणि म्हणून जे भगवान आहेत तर ह्यांच्याकडून, म्हणजे जे सर्वव्यापी आहेत, आणि यज्ञ कर्म म्हणजे जे प्रत्येक आपण कर्म यज्ञ म्हणून जर केलं तर तिथं भगवान यांची उपस्थिती असते. आणि त्यांच्या उपस्थिती म्हणजे जे आहे तर त्या उपस्थितीमध्ये केलं गेलेलं कर्म म्हणजे कृष्ण भावनाभावित कर्म जर आपण केलं तर निश्चितच आपण जे आहे तर ह्या वेदांच्या मार्गदर्शनानुसार जो विष्णूंच्या संतुष्टीसाठी केलेला यज्ञ, म्हणजे आपलं संकीर्तन यज्ञ करून आपण वेदांचं पालन केलं म्हणजे केल्यासारखं होतं. आणि त्याद्वारे कृष्ण भावनेचं आपण जो आहे तो स्वीकार केल्यासारखं होतं, आणि त्याद्वारे आपण आध्यात्मिक स्तरावर उन्नत होऊ शकतो. म्हणजे हा एक प्रकारचा आपला वैदिक यज्ञच आहे. कृष्णांच्या संतुष्टीसाठी आपण कर्म करतो तेव्हा. आता पुढे जाऊ आपण. हा त्याची
श्लोकावर येऊ. हा, आता भगवान जे आहेत तर ते काय म्हणतात की हे पार्थ, वेदांद्वारे प्रस्थापित यज्ञचक्रांचे आपल्या जीवनामध्ये पालन न करणारा मनुष्य निश्चितपणे पापी जीवन जगत असतो. असा मनुष्य केवळ इंद्रिय तृप्ती करताच जगत असल्याने व्यर्थच जीवन जगतो. म्हणजे आता आपण समजून घेऊया की इंद्रिय तृप्ती करता जर एखादा व्यक्ती जगत असेल तर त्याचं जीवन व्यर्थच आहे असं आपण कधी म्हणू? जेव्हा तो वेदानुसार जो काही मार्गदर्शन मिळालंय त्यानुसार तो पालनच करत नाहीये. आणि तो आपल्या इंद्रिय तृप्तीसाठीच प्रत्येक गोष्ट करतोय, मग तो पापीच म्हणावा लागेल. पापी जीवनच आहे त्याचं, म्हणजे पशुवत जीवन आहे, आहार निद्रा भय मैथून. मग तिथं शुद्धीकरणासाठी आपल्याला यज्ञ सांगितलाय, तर तो यज्ञ चक्राचं आपण पालन करणं आवश्यक आहे. मग असे लोक जे आहेत तर ते काय करत असतात, तर ते केवळ आणि केवळ इंद्रिय तृप्ती करतात जगत असतात. आणि मग असे जे लोक आहेत तर ते म्हणजे यज्ञ पद्धतीची रचना अशी आहे की त्यांच्याकडून निदान पुण्यकर्म तरी व्हावं. किंवा मग विषय वासने जे दंग असतात त्या व्यक्ती काय करतात की इंद्रिय तृप्तीची जे म्हणजे कर्म आहेत त्यासाठी तर त्यातच ते गुरफटलेले असतात. म्हणजे निदान त्यांनी जर वेगवेगळे यज्ञ वेदामध्ये जे सांगितलेत मग ते भले सकाम इच्छेसाठी असतील पण निदान त्यातून ते आपल्या इच्छा तरी कमी करू शकतील. म्हणजे सकाम कर्म करून ते विषय वासनेत गुरफटण्यापेक्षा थोड्याशा त्यांच्या आसक्ती ज्या आहेत त्या जरी त्यांनी त्यागल्या तरी पुढे जाऊन ते मग भगवान यांच्या म्हणजे जे आहेत तर त्यांच्या संतुष्टीसाठी कार्य करू शकतील. मग ह्यासाठी हे यज्ञ जे आहेत ते कर्मकांडांच्या स्वरूपात सकामेच्या स्वरूपात जे सांगितले जातात कर्मकांड म्हणून, तर असे जरी यज्ञ वेदामध्ये सांगितलेले असे जरी केले तरी थोडाफार त्याग जे आहेत तर त्यामध्ये व्हायला सुरुवात होतो. अन्यथा काय होईल, असं कुठलीच त्यागाची भावना नसेल तर ते लोक विषय वासनेत गुरफटलेले राहतात. आणि म्हणून वेदामध्ये सांगितलेले यज्ञ जे आहेत ते प्रत्यक्षपणे विशिष्ट देवदेवतांना उद्देशून जरी असले तरी ते अप्रत्यक्षपणे कृष्ण भावनेचं आचरण करायला शिकवत असतात. म्हणजे जर आपण देवतांसाठी त्याग करायला लागलो तर पुढे आपल्याला कृष्णांसाठी येईल ना. आणि मग जो खरा भक्त असतो तर तो यज्ञ करण्यामध्ये निपुणच होतो. म्हणजे तो काय करतो, तो कृष्ण भावनेमध्येच दृढ होतो, म्हणजे कृष्णांच्या संतुष्टीसाठीच यज्ञ करतो. म्हणजे एखादा व्यक्ती कृष्णांच्या संतुष्टीसाठी यज्ञ करत नसेल, कृष्ण भावना होत नसेल तर मग काय आहे की इथे आपण समजून घेऊया की अशा पद्धतीनं आपली प्रगतीच ते जे आहे ते कुंठित करत असतात. म्हणजे इंद्रिय तृप्तीमध्येच गुरफटलेले असतात, विषय वासनेमध्येच गुरफटलेले असतात. मग असे जे लोक आहेत तर ते कृष्ण भावनेच्या म्हणजे प्राप्तीच्या स्तरापर्यंत सुद्धा ते येऊ शकणार नाहीत. आणि ह्यासाठी म्हणजे म्हणजे आपण समजून घेतलं पाहिजे की वेदामध्ये यज्ञांचं कठोरपणे पालन करण्याची जी आवश्यकता आहे तर ती म्हणजे आवश्यकता अशा पद्धतीनं सांगितली तर ते कर्मकांड किंवा जे आहे ते सकाम कर्म आहेत. पण हे सगळं करण्याची आपल्याला आवश्यकता नाहीये. शुद्धीकरणाची प्रक्रिया म्हणून आपण कृष्ण भावनामृतामध्ये फक्त संलग्न झालो तरी पुरेसं आहे. पण जे शुद्धीकरणाच्या प्रक्रियेमध्ये स्वतःला म्हणजे गुंतवून नाही घेत किंवा ज्यांना नकोय किंवा जे त्यामध्ये शुद्धीकरणाच्या प्रक्रियेमध्ये स्वतःला म्हणजे म्हणजे स्वतःला जे आणू नाही शकत आहेत, मग ह्यांच्यासाठी हे देवदेवतांना निदान त्यांनी यज्ञ केले तर ते थोड्या तरी आपल्या आसक्ती त्यागू शकतील ह्यासाठी हे यज्ञ सांगितलेले आहेत. पण खरा यज्ञ जो आहे तो विष्णूंच्या संतुष्टीसाठी जेव्हा होतो तर त्यावेळेला कृष्ण भावनेचे आचरण होते. अन्यथा काय होईल, देवदेवतांसाठी पण यज्ञ केले जातात पण ते अप्रत्यक्षपणे कृष्ण भावनेचं आचरण होतं. म्हणून असं म्हटलंय की असा मनुष्य म्हणजे जो ह्यापैकी काहीच करत नाही तो इंद्रिय तृप्ती करण्यातच आपलं जीवन सगळं व्यर्थच घालवतं. मग हे सगळं पशुवतच आहे. मग आता पुढे जाऊ आपण. हा, आता ह्या श्लोकामध्ये आपण समजून घेऊ की जे आत्म्यातच रममाण झालाय आणि ज्याचं जीवन आत्मसाक्षात्कार आहे आणि जो पूर्णपणे संतुष्ट होऊन आत्म्यामध्ये समाधानी आहे त्याला काही कर्तव्य राहत नाही. म्हणजे काय की जो मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित झालाय आणि कृष्ण भावना भावित कर्मामध्ये तो अत्यंत संतुष्ट आहे आणि त्याला काही कर्तव्य नाही करायचं राहत. म्हणजे काय की कृष्ण भावनेमुळं हजारो लाखो यज्ञ असतात तर त्या यज्ञामुळं म्हणजे असे जे यज्ञ असतात तर त्यामुळं जे हृदय एखाद्याचं धुतलं जाईल आणि त्याचं मालिन्य जे आहे म्हणजे असं जे हृदयाचं ते दूर होईल तर ते कृष्ण भावनेमुळे होतं.
असा जो व्यक्ती कृष्ण भावनावहित होता तेव्हा, म्हणजे चेतनेचं शुद्धीकरण होतं आणि त्याला भगवान आणि आपल्यातल्या शाश्वत संबंधाचं सगळं ज्ञान झालेलं असतं. म्हणजे असा जो भक्त असतो तो वैदिक आदेशाचं पालन करायला काही बांधील राहत नाही. म्हणजे वेदांनुसार यज्ञ करा किंवा अशा कुठल्या गोष्टींना. आणि तो कृष्ण भावनावहित म्हणजे कुठल्याच भौतिक कर्मामध्ये पण रममाण होत नाही. म्हणजे मदिरा, मदिराक्षी, प्रलोभन ह्यात कधी तो आनंद प्राप्त करत नाही. ह्याचा अर्थ काय घ्यायचा आपण तर, असे जे उच्च स्तरावरचे परमहंस किंवा असे जे असतात महात्माजन, तर हे कुठल्या भौतिक गोष्टीत कधी रममाण होत नाहीत, गुंतत नाहीत, कारण ते शुद्ध स्तरावर असतात. त्यांच्या सगळ्या आसक्ती निघून गेलेल्या असतात. मग आता हे कसं, तर हे आपण पुढच्या श्लोकातून समजून घेऊ. हा, मग त्याची पुढचा श्लोक घेऊ एक. हा, तर आता हे आत्मसाक्षात्कारी मनुष्य आहे ते आपले विहित कर्म करून कोणताही हेतू प्राप्त करायचा नसतो. तसेच त्याला तसेच या प्रकारचे कर्म न करण्याचेही त्याला काही कारण नसते. त्याच वेळी त्याला इतर प्राणीमात्रावर अवलंबून राहण्याची आवश्यकता नसते. म्हणजे आत्मसाक्षात्कारी मनुष्य काय करतो, केवळ कृष्ण भावनाभावित कर्माविना इतर कुठलंही त्याला विहित कर्म करण्याचं काही बंधनच असू शकत नाही. म्हणजे कृष्ण भावना म्हणजे काही निष्क्रियता नाही, तर तो कृष्ण भावनावेद भक्त मनुष्य, देवता कुठल्याही व्यक्तीवर तो कशासाठी अवलंबून नसतो. म्हणजे कृष्ण भावनेमध्ये जे काही करतो ते त्याला कर्तव्य पालन पुरेसं असतं. म्हणजे तो पूर्णपणे भगवान यांच्यावर आश्रित असतो आणि भगवान यांच्या संतुष्टीसाठी कार्य करत असतो. मग त्याला भौतिक कुठल्या म्हणजे स्तरावर कुणावरही अवलंबून राहावं लागत नाही, कुठल्या भक्तावर, मनुष्यावर, देवतावर. आता हे असं का, तर ह्याचं उदाहरण जे आहे ते शुकदेव गोस्वामी, म्हणजे व्यासमुनींचे पुत्र. मग ते मुक्तात्मच होते जन्मतः. आणि मग त्यांना व्यासमुनींनी सांगितलं की तुला आता उच्च शिक्षणासाठी जनक महाराजांकडे पाठवलं. मग तिथे पाठवल्यावरती काय झालं, त्यांनी सांगितलं की जनक महाराजांच्याकडे जाऊन 12 महाजनांपैकी एक आहेत, तू आता ज्ञान घेऊन ये त्यांच्याकडून. मग ते गेले. मग तिथे राजाने सांगितलं थांबा म्हणून, बराच वेळ थांबवलं महालाबाहेर. मग नंतर आत बोलावलं त्यांना. मग विचारलं कोण आहात आपण. मग सांगितलं मी व्यास नंदन म्हणतात मला, माझं नाव शुकदेव गोस्वामी. मग ठीक आहे म्हणले, ज्ञान देऊया. मग सगळ्या इच्छांचा, आसक्तींचा जे आहे तर त्याग झालाय ना हे बघण्यासाठी जनक महाराजांनी त्यांची परीक्षा घेतली. मग त्यांच्या जिभेवर ना साखरेची, आपण म्हणतो ना कॅन्डी सारखी अशी गोळी ठेवली. मग त्याद्वारे म्हणजे त्यांना काहीच फरक पडला नाही. आता म्हणजे काय की ज्यांना इंद्रिय तृप्तीची इच्छा असते, आकांक्षा असते ना, तर त्यांना पहा म्हणजे लाळ निर्माण होते. इच्छा खायची निर्माण, आसक्ती. पण ह्यांना काही फरकच पडला नाही. म्हणजे काय की काहीही ठेवा, विस्तव ठेवा नाहीतर साखरेची गोळी ठेवा, काहीच फरक पडत नाही. अशा पद्धतीने म्हणजे त्यांना कुठलीही म्हणजे त्यांच्यामध्ये कुठली लाळ किंवा असं काही निर्माण झालं नाही. म्हणजे इतकी अनासक्ती, म्हणजे जे तुम्ही काहीही करा, जे काही आहे ते भगवान यांच्या संतुष्टीसाठीच ते विचार करत असतात. कुठल्याही आपल्या स्वतःच्या आसक्तीसाठी किंवा स्वतःच्या रुचीसाठी ते कुठलेही कार्य करत नसतात. ना कुठल्या जीवावर अवलंबून असतात, ना कुठल्या भक्तावर, ना मनुष्यावर. ते केवळ आणि केवळ कृष्णांच्या आश्रित असतात आणि कृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य करत असतात. मग असे जे असतात ते मुक्तात्मा, परमहंस पदाला पोचलेले महात्माजन असतात. आपल्यासारखे सामान्यांना हे शक्य नाही. मग असे जे कृष्ण भावनाभावित मनुष्य असतात, तर ते वैदिक आदेशाचं त्यांनी पालन नाही केलं तरी मग ते करतात काय, तर ते कृष्णांच्या संतुष्टीसाठीच करत असतात प्रत्येक कार्य. म्हणजे त्यांचं प्रत्येक जीवनातलं कार्य कृष्णांच्या संतुष्टीसाठी होत असतं. याचं उदाहरण म्हणजे श्रील प्रभुपाद. ते परदेशात गेले, परकीय लोकांनी त्यांना पाहिलं. इतकं शुद्ध आचरण, इतकं म्हणजे सतत चॅन्टिंग करायचे, सतत जप. आणि त्यांचं जे होतं आचरण किंवा त्यांचं कार्य इतकं प्रभावी व्हायचं की लोक त्याच्याकडे आकर्षित व्हायचे. मग असे भगवान यांचे शुद्ध स्तरावरचे भक्त असतात की ते आपल्या आचरणातून जे आहे तर ते प्रत्येक म्हणजे आपलं कर्म हे भगवान यांच्या संतुष्टीसाठी करत असतात आणि पूर्णपणे त्यांच्या आश्रयावर, म्हणजे भगवान यांच्याच आश्रयावर ते विसंबून असतात किंवा भगवान यांच्यावरच आश्रित असतात. मग आपल्यासारख्या माणसांनी म्हणून काय करावं की ते पुढच्या श्लोकात आपण समजून घेऊ. हा, त्याचे हा एक श्लोक घेऊ फक्त आपण आता शेवटचा. हा, हा श्लोक वाचाल माताजी. हरे कृष्ण. तस्मादसक्तः सततं कार्यं कर्म समाचर, असक्तो याचरन् कर्म परम् आप्नोति पुरुषः. हा.
म्हणून कर्मफळावर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केलं पाहिजे. कारण अनासक्त होऊन कर्म केल्यानं त्याला परमेश्वर प्राप्ती होते. आणि म्हणून याचा निष्कर्ष काय आहे, की कर्मफळावर आसक्ती नाही ठेवायची. अनासक्ती म्हणजे कर्माचं फळ त्यागायचं आणि मनुष्याने आपलं कर्तव्य म्हणून कर्म केलं पाहिजे. मग त्यावेळेला काय होतं, म्हणजे असं अनासक्त होऊन जर कर्म केलं तर आपल्याला भगवत प्राप्ती होईल. म्हणजे भक्तांसाठी भगवान हे श्रेष्ठ आहेत. हा भाग आपण समजून घेऊया. म्हणजे निर्विशेषवाद्यांना औशिक मुक्ती म्हणजे जी निर्विशेष ब्रह्मामध्ये मुक्ती मोक्ष श्रेष्ठ असतो. पण आता आपल्यासारखं सामान्य मनुष्य जर भगवान जे आहेत तर त्यांची कृपा मिळण्यासाठी म्हणजे परप्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जर कार्य करेल तर त्यांनी कसं केलं पाहिजे, कर्माच्या फळावर आसक्ती न ठेवता ते कर्माचं फळ श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण करणं म्हणजे हेच आपल्या जीवनाचं सर्वश्रेष्ठ ध्येय आहे पहा. आणि अशा पद्धतीनं आपण कार्य करतो तर त्यावेळेला काय होतं, तर आपण भगवत कृपा मिळवतो. म्हणजे कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये अर्जुनाला श्रीकृष्णांच्या प्रित्यर्थ युद्ध करायला सांगण्यात आलं. म्हणजे त्यांनाही युद्ध करावे कृष्णांची इच्छा होती. मग आता सज्जन असणं ठीक आहे, पण अहिंसक असणं एखाद्या क्षत्रियाला शोभत नाही. म्हणजे ती वैयक्तिक आसक्ती आहे. म्हणून आपण ती वैयक्तिक आसक्ती अर्जुनानं त्यागली पाहिजे आणि परमेश्वरांना संतुष्ट करण्यासाठी म्हणजे कर्मफळाची जी आसक्ती आहे ती त्यागून ते कर्म केवळ म्हणजे श्रीकृष्णांसाठी केलं पाहिजे. मग हे जे कर्म आहे ते कृष्ण भावनाभावित कर्म होईल. आणि म्हणून श्रीकृष्णांनी सांगितलेलं अर्जुनाला कर्म म्हणजे कृष्ण भावनाभावित कर्म म्हणजे जे उच्च कोटीचं कर्म आहे किंवा सर्वोच्च श्रेणीचं असं परिपूर्ण कर्म आहे की जे कृष्ण भावनाभावित ठरेल. आणि म्हणून अर्जुनाने युद्धामध्ये लढणं आवश्यक आहे. मग आता यज्ञ कर्म जी आहेत तर ती जी आहेत तर ती म्हणजे वैदिक कर्मकांड जी आहेत तर इंद्रिय तृप्तीच्या प्रभावाखाली जे आहेत तर ते केलेले पाप करण्याचं शुद्धीकरण करण्यासाठी केले जातात. पण कृष्ण भावनाभावित कर्म हे जे आहे तर ती कशी आहे तर शुभ अशुभ ह्याच्या पलीकडे फळ देणारी असतात. म्हणजे काय की कृष्ण भावनाभावित कर्म जे आहेत तर ती मनुष्याला बिलकुल अशा मनुष्याला म्हणजे कृष्ण भावनाभावित कर्म जो करतो कृष्णांच्या संतुष्टीसाठी मग तो कर्माच्या फळावर आसक्त नाही होत. कारण तो केवळ कृष्णांच्या संतुष्टीसाठी कर्म करत असतो पहा. आणि म्हणून असे म्हणजे प्रत्येक जे काही आपण कर्म करत असतो तर त्या कर्माच्या फळातली आपली आसक्ती जी आहे ती आपण त्यागली पाहिजे. मग अनासक्त होऊन आपण कर्म केलं पाहिजे. मग असं जेव्हा कर्म होतं तर ते आपल्याला शुद्ध करणारं असतं. म्हणजे यज्ञकर्म जे आहेत वैदिक कर्मकांड ते इंद्रिय तृप्तीसाठी सकाम कर्म केलं जातं. तर ती केवळ पापाचीच शुद्धी करतात. पण अनासक्त होऊन केलं गेलेलं कर्म आहे कर्मफळाची अपेक्षा न ठेवता जे कर्म केलं जातं ते आपल्याला शुद्ध करत असतं. हा दोन्ही मधला फरक आपण समजून घेतला. इथे आपण थांबूया. कोणाला काही शंका असतील तर विचारूया. हरे कृष्ण. हा माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करूया. हरे कृष्ण माताजी.